ಬದಲಾವಣೆಯ ಗಾಳಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಬೀಸೋದಕ್ಕೆ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ಎಂಇಬಿ ಪಕ್ಷ ತಲೆ ಎತ್ತಿ ನಿಂತಿದೆ. ಬಹಳ ಹೆಮ್ಮೆಯ ಸಂಗತಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಭಾರತದಲ್ಲಿ ಹೆಣ್ಣಿಗೆ ಬಹಳ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಸ್ಥಾನವನ್ನು ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಅದರಲ್ಲೂ ಓರ್ವ ಮಹಿಳೆ ಸ್ಥಾಪಿಸಿರುವಂತಹ ಪಕ್ಷ ಅನ್ನೋ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ಇದೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ. ಮಹಿಳೆಯರ ಆಶಾಕಿರಣ ಯೂತ್ ಐಕಾನ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಕೂಡ ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹಿರಾ ಶೇಖ್ ಅವ್ರಿಗೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಲಿ. ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ನಿಜಕ್ಕೂ ಅವ್ರ ಹೆಸರಲ್ಲೇ ಶೇಖ್ ಇದೆ. ರಾಜಕೀಯ ರಂಗಕ್ಕೆ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸಂಚಲನ, ಅದೇ ಲೆಟ್ ಶೇಕ್ ಅಂತ ಹೇಳೋಣ, ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸಂಚಲನವನ್ನ ಉಂಟು ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸ್ತಾ ಉತ್ತಮ ರಾಷ್ಟ್ರ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕಾಗಿ ಹೊಸ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷವನ್ನ ಸ್ಥಾಪಿಸಿ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಭೇದವಿಲ್ಲದ ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣ ಉದ್ದೇಶಿತ ಪಕ್ಷ ಎನಿಸ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಮುಂದಾಗ್ತಿರುವಂತಹ ಕರ್ನಾಟಕದ ಸಮಗ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಸಿದ್ಧಪಡಿಸಿದ್ದಾರೆ ಒಂದು ಹೊಸ ರೂಪುರೇಷೆಯನ್ನ. ಮಹಿಳೆಯರಿಂದ, ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ಮಾತ್ರವಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗಾಗಿ ಸ್ಥಾಪಿತವಾಗಿರುವಂತಹ ಎಂಇಪಿ, ದಟ್ ಇಸ್ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿಯ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಜರುಗ್ತಿರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಸಭೆಗೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳಿಯನ್ನು ಹೊಡೆಯುವ ಮುಖೇನ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತ ಅಂತ ನಾನು ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂತಹ ಸಮಸ್ತ ಗಣ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹಿರಾ ಶೇಖ್ ರವರ ಆದಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ ಎಂದೆನ್ನುತ್ತಾ ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣದತ್ತ ದಿಟ್ಟ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನ ಇಡ್ತಾ ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣ ಕಂತಲೇ ಪಕ್ಷವನ್ನ ಸ್ಥಾಪಿಸಿದ್ದಾರೆ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹಿರಾ ಶೇಖ್ ಅವರು. ನಾನು ಆಗ್ಲೇ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ, ಒಂದಲ್ಲ ಎರಡಲ್ಲ 15 ಸಂಸ್ಥೆಯ ಒಡತಿ ರಾಷ್ಟ್ರ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಗುರುತಿಸ್ಕೊಂಡಿರುವಂತಹ ಓರ್ವ ದಿಟ್ಟ ಮಹಿಳೆ, ಅ ಸೂಪರ್ ಎಂಟ್ರಪ್ರಿನರ್. ಜೊತೆಗೆ ಬಹಳ ಚಿಕ್ಕ ವಯಸ್ಸಿಂದಲೇ ಅವರು ಮಹಿಳೆಯರ ಕಷ್ಟವನ್ನ, ಅವರ ಸಮುದಾಯದಲ್ಲಿ ನೆಲೆತ್ತಿರುವಂತಹ ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ನಿಂತಂತಹವರು. ಈಗ ಅದರಲ್ಲೂ ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿಯೇ ಮೆಡಿಕಲ್ ಮತ್ತು ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕಾಲೇಜ್ ಅನ್ನ ಅವರು ಸ್ಥಾಪಿಸಿದ್ದಾರೆ ಹೈದರಾಬಾದ್ನಲ್ಲಿ ಮತ್ತು ತಿರುಪತಿಯಲ್ಲಿ. ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಬೇಕು, ಯಾಕಂದ್ರೆ ಶಿಕ್ಷಣದಿಂದಲೇ ಒಂದು ಹೊಸ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನ ಬರೀಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಸಾಧ್ಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. 21st century ನಾವಿದ್ದೀವಿ, ಎಲ್ಲಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ದಾಪುಗಾಲಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಓ ಹಿಂದಿನ ಕಾಲ ಹೋಯ್ತು ಅಂತ ಅನ್ಕೊಂಡ್ರೆ ತಪ್ಪು, ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ್ಲೂ ಕೂಡ ಕೆಲವು ಮಹಿಳೆಯರು ನಲಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹಲವಾರು ವಿಚಾರಗಳಿಂದ. ಅದು ನಿಜಕ್ಕೂ ವಿಷಾದನೀಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಮೂಲ ಧ್ಯೇಯ ಯಾವ ಹೆಣ್ಣು ಕೂಡ ಕಣ್ಣೀರ್ ಹಾಕ್ಬಾರ್ದು, ನಾವು ಅವರ ಪರ ನಿಲ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಮೂಡ್ ಬರ್ತಿರುವಂತಹ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ಈಗಾಗಲೇ ಉದ್ಘಾಟನೆಗೊಂಡಿದೆ. ಬಹಳ ಸಮರ್ಥವಾಗಿ ಕಾರ್ಯವನ್ನ ಕೂಡ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮ ಜೀವನವನ್ನೇ ಮುಡುಪಾಗಿಟ್ಟಿರುವಂತಹ ಧೀರ ದಿಟ್ಟ ಮಹಿಳೆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಮಹಿಳೆಯರನ್ನ ಬಲಿಷ್ಠಗೊಳಿಸ್ಬೇಕನ್ನೋದೇ ಇವರ ಮೂಲ ಧ್ಯೇಯ. ಈ ಗುರಿ ಸಾಧನೆಗಾಗಿ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿಯನ್ನ ಸ್ಥಾಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಬರೀ ಮಹಿಳೆಯರನ್ನಷ್ಟೇ ಧ್ಯೇಯವಾಗಿರಿಸ್ಕೊಂಡಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೋಸ್ಕರ ಒಂದು ವಿನೂತನವಾದ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲೂ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ, ಎಲ್ಲ ಸಮುದಾಯದಲ್ಲೂ ಅದರದೇ ಆದ ಒಂದು ಒಂದು ಮಿತಿ ಇರುತ್ತೆ. ಆದರೆ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಸಮುದಾಯದಲ್ಲಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಎಷ್ಟೋ ಜನ ಶಿಕ್ಷಣದಿಂದ ವಂಚಿತರಾಗ್ತಿರುವಂತಹ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಓರ್ವ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಮಹಿಳೆ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಈಸ್ಟರ್ನ್ ನಲ್ಲಿ ಟಾಪ್ 100 ಎಂಟರ್ಪ್ರಿನರ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಕೂಡ ಒಬ್ರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಎಷ್ಟು ಹೆಮ್ಮೆಯ ಸಂಗತಿ ಹೌದಲ್ವೇ. ಅವ್ರಿಗೆ ಭಗವಂತ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಲಿ, ಆ ಅಲ್ಲಾನ ಕೃಪೆ ಸದಾ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಇರಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸ್ತಾ ಈಗ ಮೊದಲಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರರಾದಂತಹ CM ಶಬಾಸ್ ಖಾನ್ ರವರನ್ನ. ಆದ್ರೆ ಅದಕ್ಕೂ ಮುನ್ನ ವಿಶಿಷ್ಟ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ನಾವು ನೆರವೇರಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹೊಣೆ ಅಂತ ತಿಳಿಸೋ ಮುಖೇನ ದಯವಿಟ್ಟು ಮುಂದಿರುವಂತಹ ಆ ಸಸಿಗೆ ನೀರರಿಯೋ ಮುಖೇನ ಇನಾಗ್ರೇಷನ್ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಕೋರ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಐ ಕೈಂಡ್ಲಿ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ದ ಡಿಗ್ನಿಟರೀಸ್ ಆನ್ ಸ್ಟೇಜ್ ಟು ಪ್ಲೀಸ್ ಕಮ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಅಂಡ್ ಪೋರ್ ವಾಟರ್ ದಿ ಪ್ಲಾಂಟ್ ಅಂಡ್ ಇನಾಗ್ರಲ್ ದ ಈವೆಂಟ್.
कार्यक्रम मुख्य केंद्र बिंदु डॉक्टर नौहिरा शेखर वेदिकेलिरुवंत गण्यरु बहुशः नाव नम पक्ष अंत बिंसद्रेट ससिया ದೊಡ್ಡ ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೆಯಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸ್ತೇವೆ. ಶುಭವಾಗ್ಲಿ, ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಭಗವಂತನ ಆಶೀರ್ವಾದ ಖಂಡಿತ ಇರುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರರು ನಮ್ಮ ಎಂ ಇ ಪಿ ಪಕ್ಷದ ಸಿ ಎಂ ಶಬಾಸ್ ಖಾನ್ ಅವರನ್ನ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ, ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ನುಡಿಗಳನ್ನ ಆಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು. ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂತಹ ಮೇಡಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಅವರಿಗೆ ವಂದನೆಗಳು. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಸ್ಟೇಟ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಆದವಂತಹ ಅಜರ್ ಅಲಿ ಪಾಷಾ ಅವರಿಗೂ ವಂದನೆಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಸಮಿ ಅಣ್ಣವ್ರಿಗೂ ಕೂಡ ವಂದನೆಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಈ ನಮ್ಮ ಎಂ ಇ ಪಿ ಪಕ್ಷ ಹಕ್ ಅಪ್ನಾ ಛೋಡ್ಕೆ ಜಾನಾ ಬಿ ನಹೀ ಹೈ, दुनिया के खुदाओं को मनाना भी नहीं है. माना कि हम जुल्म के तराजू में तुल रहे हैं, लेकिन इतना भी शराफत का जमाना भी नहीं है. ये जो डॉक्टर नोहेरा शेख मैडम ने एमईपी पार्टी नेशनल पार्टी लेके आए और पहला कदम कर्नाटक के अंदर रखा, हस्ती है अपनी ऐसी मिटती नहीं किसी से, सदियों रहा है दुश्मन अहले जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदू सुता हमारा, सारे जहां से अच्छा हिंदू सुता हमारा. इस हिंदुस्तान की सरजमीन पर सबसे पहले इंडियन कॉन्स्टिट्यूशन जब से बना, अगर कोई बेगम एजाज रसूल के बाद कोई महिला ने हिंदुस्तान के लिए कुछ किया, अरुणिमा सिन्हा के बाद में कुछ किया, तो वो हमारे डॉक्टर नोहेरा शेख मैडम है कहने के लिए मैं पसंद करूंगा. ಇಲ್ಲಿ ಕೂತಿರುವಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಏನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಇದು ನಮ್ಮ ಮೊದಲ ಹೆಜ್ಜೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಾವು ನಿಂತಿರೋದು. 224 ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂನ್ಸಿಲೂ ಕೂಡ ನಾವು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಗಳನ್ನು ನಿಲ್ಲಿಸ್ತೀವಿ, ಅವರನ್ನ ಗೆಲ್ಲಿಸ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀವಿ ಅಂತ ಒಂದು ಅಪಾರ ಭರವಸೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಈ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಈ ಕರ್ನಾಡಗೋಸ್ಕರ ಗಂಗಾ ಚೌಡ ಚಾಲುಕ್ಯ ರಾಷ್ಟ್ರಕೂಟ ಹಕ್ಕ ಬುಕ್ಕ ಗಂಡುಗಲಿ ರಾಮ ಕೆಂಪೇಗೌಡ ಹೈದರಲ್ಲಿ ಟಿಪ್ಪು ಪುಲ್ಲಕೇಶಿ ನುಪ್ಪು ತುಂಗ ಶಾತವಾದ ಅತ್ತಿಮಾಬೇದ್ ಚಂದ್ರಗುಪ್ತ ನಾಯಕ ಬೆಲವಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಕುವೆಂಪು ಕಾರನ್ ಕಾರ್ನಾಳ್ ಕಂಬಾನ್ ಅನಂತ ಮೂರ್ತಿ ಗೋಕರ ಶರಣರ ದಾಸರ ಸಂತರ ಮನಿಯರ ಜನಪದರ ಜನ ಸಾಮಾನ್ಯರ ಹೆಮ್ಮೆಯ ನಾಡು ನುಡಿ ಕನ್ನಡ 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 ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ. ಒಬ್ಬ ಮಹಿಳೆ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರು, ಇದು ಪೊಲಿಟಿಕ್ಸ್ ಅಂದ್ರೇನೆ ಇಷ್ಟ ಆಗಲ್ಲ ಯಾರಿಗೂ, ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ಸೇಫ್ ಆ್ಯಂಡ್ ಕ್ಲೀನ್ ಪೊಲಿಟಿಕ್ಸ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಜೊತೆಗೆ ತಗೊಂಡು ನಡೀತೀನಿ ನಾನು, ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಸಮಾಜವನ್ನು ಕಟ್ತೀನಿ, ಸೆಕ್ಯುಲರಿಸಮ್ ಇಂದ ಬಾಳ್ತೀನಿ ಅಂತ ಇದು ಇವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಮೊದಲ ಹೆಜ್ಜೆ ಇಟ್ಟಿರೋದು ನಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ. ಈ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಡಗೋಸ್ಕರ ಸಾವಿರಾರು ಜನ ಸಾವಿರಾರು ಮಂದಿ ಪ್ರತಿ ಒಬ್ಬರು ಕೂಡ ಕರ್ನಾಟಕ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಆಗ್ತದೆ. ಇಂಥ ಹೆಮ್ಮೆ ನಾಡಲ್ಲಿ ನಮಗೆ ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ಒಂದು ಎಜುಕೇಷನ್ ಇದೆಯಲ್ಲ, ಆ ಎಜುಕೇಷನ್ನೇ ನಮಗೆ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ನಮಗೆ ಓದಿಸ್ತಾರಲ್ಲ ಟೀಚರ್ಸು, ನಾವು ಕೇವಲ ಟೀಚರ್ಸ್ ಡೇ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ನಾವು ಮೇಲ್ ಬರ್ತೀವಿ, ನಾವು ಒಳ್ಳೆ ಅವರಾಗ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಈ ಆಗಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಅಂಥ ಟೀಚರ್ಸ್ಗೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಮೇಡಮ್ ಅವರು ಏನೇನು ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ, ಹಾಗೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಫ್ರೀ ಎಜುಕೇಷನ್ ಫ್ರೀ ಆಫ್ ಕಾಸ್ಟ್, 30,000 40,000 ನಮಗೆ ಕಟ್ಟೋದೇನು ಬಂದಿಲ್ಲ ಆ ಥರ. ಇದು ನಮ್ಮ ಫಂಡಮೆಂಟಲ್ ರೈಟ್ಸು ನಾವು ಹೋರಾಡಿ ತಗೊಳ್ಳೋ ಅಂತ ಸಮಯ ಬಂದಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ನಿಂತಿದೆ ಇವತ್ತು, ಒಬ್ರಲ್ಲ ಇಬ್ರಲ್ಲ, ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ನಿಮಗೆ ಸ್ಪಂದಿಸಿದೆ, ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಬೆಲೆ ಇದೆ. ಇದು ಎಂ ಇ ಪಿ ಪಕ್ಷ
ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ ಅಲ್ಲ ಇದರಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ಭಾಗವಹಿಸಿ ನಾವು ಕೂಡ ಇಂಪ್ರೂವ್ ಆದಂತ ಪಕ್ಷ ಅಂತ ಬಂದಿದೆ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಇವತ್ತೇನಾಗಿದೆ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಒತ್ತು ಅನ್ನಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ನರಳ್ತಾ ಇದೀವಿ ಹೋಗಿದ್ರೆ ಜೋಪಡಿಗಳು 50 ವರ್ಷದಿಂದ ಹಂಗೆ ಜೋಪಡಿಗಳು ಇದಾವೆ ಅದು ಅದು ಯಾವತ್ತು ಮನೆ ಆಗಿಲ್ಲ ಅದು ಯಾವತ್ತು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆಗಿಲ್ಲ ಯಾರು ಬಡ ಕೂಡ ಒಬ್ಬ ಆಟೋ ಡ್ರೈವರು ಕೂಡ ಆಟೋ ಓಡಿಸಿ ಸಾಯಂಕಾಲ 500 ರೂಪಾಯಿ ಅವನು ದುಡಿತಾನೋ ಇಲ್ವೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ 30,000 ಇಂದ 40,000 ರೂಪೀಸ್ ಅವನು ಮಗುಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಇಂಜಿನಿಯರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಗೋಸ್ಕರ ಈ ಸ್ಕೂಲ್ಗಳಿಗೆ ಕಟ್ಟಿಸ್ತಾನಲ್ಲ ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ನಾನು ಆ ದುಡ್ಡನ್ನೇ ಏ ಮುಕ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀನಿ ಆ ದುಡ್ಡೇ ಮನ್ನಾ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಿಂತಿಡೋದು ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹಿರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರು ದೊಡ್ಡ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇದು ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ 70 ವರ್ಷ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಕಾಲದಿಂದನೂ ಕೂಡ ನಾವು ಒಂದು ಬಡತನದಲ್ಲಿ ಬಾಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲೂ ಕೂಡ ಪ್ರತಿಯೊಂದು ಇದೆ ಆದರೆ ನಮ್ಮ ಬಡತನ ಹೋಗಲಿಲ್ಲ ನಾವು ಇಂಪ್ರೂವ್ ಆಗಲಿಲ್ಲ ಯಾವಾಗ ಆ ಸಮಯ ಬರ್ತದೆ ಯಾವಾಗ ಇದ್ದರುತ್ತೆ ನಮಗೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಫಂಡಮೆಂಟಲ್ ರೈಟ್ಸ್ಗೋಸ್ಕರ ಹೋರಾಡಿ ನಾನು ನಿಮಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾರು ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ನಮಗೆ ನೋಹಿರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಬಂದಿರೋದು ತುಂಬ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ನನಗೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಯಾಕಂದರೆ ಒಬ್ಬ ಮಹಿಳೆ ಆದರೂ ಕೂಡ ಅವ್ರ ಮನಸ್ಸಿದೆಯಲ್ಲ ಅದು ಎಷ್ಟು ಹೇಳಿದ್ರೂ ಕಮ್ಮಿ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಈಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇವಲ ರೌಡಿಸಮ್ ಮಾಡಿಕೊಂಡ್ರೆ ತಿರುಗಿದ್ರೆ ನಮ್ಗಾಗಲ್ಲ ನಾವು ಇವತ್ತು ಬದುಕಿರೋವಾಗಲೇ ಅಲ್ಲ ಸತ್ರು ಕೂಡ ನಾಳೆ ನಮ್ಮನ್ನ ನೆನೆಸ್ಕೊಬೇಕು ಅಂತ ಇಂತಹ ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ ಬಂದಿರೋದು ದೊಡ್ಡ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಇದು ಮಹಿಳಾ ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ ಇವತ್ತು ಮಹಿಳೆಯವ್ರಿಗೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ಒಂದು ಸೇಫ್ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ತಂಗಿದೀರೆ ಕೂಡ ಆಚೆ ಹೋಗಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಹೆದರ್ತಾರೆ ನಾವು ಎಷ್ಟೆಷ್ಟು ದೊಡ್ಡದಲ್ಲಿ ಪಟ್ಟ ನಾವು ತಕ್ಕೊಂಡು ಹಾಕೊಂಡು ಹೋದ್ರು ಏನು ಪ್ರಯೋಜನೆ ನಮ್ಮ ತಂಗಿಗಳು ಹೆದರ್ತಾವೆ ನಮ್ಮ ತಂಗಿಗಳ ಮದುವೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂದರೆ 50,000 60,000 ರೂಪಾಯಿ ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಇಂಥವೆಲ್ಲ ಇರಬೇಕಾದ್ರೆ ಇನ್ನು ಯಾರು ಹೋರಾಡ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಇನ್ನು ಯಾರು ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ ಇದು ಕರ್ನಾಟಕ ನಾವು ಕಟ್ಟೋ ಎಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಹೋಗುವಂಥ ರಾಜ್ಯ ಇದು ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ನಾವು ಕೇವಲ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಸಿಖ್ ಇಸಾಯಿ ಅಲ್ಲ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಯಿ ಭಾಯಿ ಅಂತ ಬದುಕಬೇಕಾಗಿದೆ ನಾವು ಈ ರಾಜ ಒಳ್ಳೆ ಸಮಾಜವನ್ನು ಕಟ್ಟಬೇಕಾಗಿತ್ತೆ ನಾವು ಈ ಸಮಾಜಕ್ಕೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಅಂತಹ ಕೊಡುಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತೆ ಇತಿಹಾಸ ನಿಮಗೋಸ್ಕರ ಕಾಯ್ತಾ ಇದೆ ಆದರೆ ಯಾರೂ ಕೂಡ ಮುಂದೆ ಬಂದು ನಾವೇನೋ ಒಂದು ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವೇನೋ ಒಂದು ಮಾಡೋಣ ಅಂತ ಯಾರೂ ಕೂಡ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹಿರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವ್ರು ಬಂದಿರೋದು ನಮಗಂತೂ ತುಂಬ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಮ್ಮ ಈ ರಾಜ ಈ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಮೊದಲ ಹೆಜ್ಜೆ ಆದರೂ ಕೂಡ ನೀವೆಲ್ಲ ಸ್ಪಂದಿಸ್ತಾ ಇರೋದು ನೋಡಿದ್ರೆ ನಾವೇನೋ ನಮ್ಮ ಎಮ್ ಇ ಪಿ ಪಾರ್ಟಿ ಬಂದು 25 ವರ್ಷಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತಾ ಇದೆ ನಮಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಇವತ್ತು ಸೇರಿ ನಮಗೆ ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿರೋದು ನೋಡಿದ್ರೆ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಆಗಿ ಸಮಾಜ ಕಟ್ಟಕ್ಕೋಸ್ಕರ ಸರ್ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕರ್ ನಾವು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ನೀವು ನಮ್ಮನ್ನು ಯಾರು ಅಂತ ನೋಡಿದೆ ನಮಗೆ ಬರಮಾಡಿಸ್ಕೊಂಡು ಇಷ್ಟೆಲ್ಲ ನಮಗೆ ಇದು ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ನೋಡಿದರೆ ತುಂಬ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ನಮಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೋಸ್ಕರ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ನಾವು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಹಿಂದೆ ತಗೊಳ್ಳಲ್ಲ ಯಾರು ಬಂದರು ಯಾರು ಏನಾದರೂ ನಾವು ಹಿಂದೆ ತಗೊಳ್ಳಲ್ಲ ನಮಗೆ ಯಾರ ಮೇಲೇನು ದೋಷ ಇಲ್ಲ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಹೋಗೋಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದ ಜನ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಇವತ್ತು ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದ ಜನ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಇವತ್ತು ಈ ನಮ್ಮ ನಾಡು ನುಡಿ ಜಲಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಏನು ಮಾಡೋಕ್ಕೂ ರೆಡಿ ಇದ್ದೀವಿ ಈ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ನಾವು ಪ್ರಾಣ ಕೊಡೋಕ್ಕೂ ರೆಡಿ ಆಗಿದ್ದೀವಿ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೋಸ್ಕರ ಒಂದು ಸಣ್ಣ ಕೋಶಿಶ್ ನಮ್ದೊಂದು ಸಣ್ಣ ಪ್ರಯತ್ನ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಸಫಲತಾ ಏಕ್ ಚುನೌತಿ ಹೈ ಸೆ ಸ್ವೀಕಾರ ಕರೋ ಕ್ಯಾ ಕಮಿ ರಹ ಗೈ ದೇಖೋ ಔರ್ ಸುಧಾರ ಕರೋ ಜಬ್ ತಕ್ ನಾ ಸಫಲ ಹೋ ನೀನ್ ಚೈನ್ ಕೋ ತ್ಯಾಗೋ ತುಮ್ ಈ ಸಂಘರ್ಷ ಕಾ ಮೈದಾನ್ ಛೋಡ್ ಕರ್ ಮತ್ ಭಾಗೋ ತುಮ್ ಕುಚ್ ಕಿಯೆ ಬಿನಾ ಹಿ ಜಯ ಜಯಕಾರ ನಹಿ ಹೋತಿ ಕೋಶಿಶ್ ಕರ್ನೆ ವಾಲೆ ಕಿ ಕಭಿ ಹಾರ್ ನಹಿ ಹೋತಿ ಕೋಶಿಶ್ ಕರ್ನೆ ವಾಲೆ ಕಿ ಕಭಿ ಹಾರ್ ನಹಿ ಹೋತಿ ಆಜ್ ಯೇ ಜೋ ಹಮಾರಿ ಕೋಶಿಶ್ ಹೈ ಇನ್ಶಾ ಅಲ್ಲಾಹ್ ಪೂರೆ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ತಕ್ ಜಾಯೇಗಿ ಪೂರೆ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ತಕ್ ಜಾಯೇಗಿ ಯೇ ಹಮಾರಿ ಕೋಶಿಶ್ ಯಹಾನ್ ತಕ್ ನಹಿ ರುಕೇಗಿ ಸಿರ್ಫ್ ಕರ್ನಾಟಕ ತಕ್ ಸೀಮಿತ ನಹಿ ರಹೇಗಿ ಯೇ ಆಜ್ ಯೇ ಜೋ ಹಮಾರಿ ಪಾರ್ಟಿ ಹೈ ಸಬ್ಕೋ ಲೇಕರ್ ಸಾಥ್ ಚಲನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಏಕ್ ಜಬ್ ಔರತ್ ಉತರ್ತಿ ಹೈ
तो हर घर जैसे क्लीन रखती है इसी तरीके से घर हमारी सियासत भी क्लीन रखेगी, इतनी इतना यकीन है मुझे। ಒಂದು ಮಹಿಳೆ ಎಷ್ಟು ಮನೆ ಕ್ಲೀನ್ ಇರ್ತಾರೋ ಅಷ್ಟೇ ನಮ್ಮ ಪೊಲಿಟಿಕ್ಸ್, ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ, ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾನು ಅಷ್ಟೇ ಕ್ಲೀನ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ। मैं अपनी इस कलम से मैं सिमर की द्वंद लिखता हूँ। हेलो हाय कोई बोले तो मैं जय हिंद लिखता हूँ। आप समझ भी लो कि लड़का तो दीवाना है। मैं हर बच्चे की किस्मत को विवेकानंद लिखता हूँ। मैं हर बच्चे की किस्मत को विवेकानंद लिखता हूँ। आज ये जो हमारा हीरे का निशान है, हम भी इसमें हीरे होके चमक रहे हैं आज। हर वो लड़की, हर वो माजूर लड़की को हीरा बनाया जा रहा है, हर वो माजूर लड़के को भी हीरा बनाया जा रहा है। हम जैसे टैलेंटों को छुपाया जाता था, इस पार्टी में हमें हीरे बनाया जा रहा है। हजार रुपए के भाव में नहीं बिकते थे हम, आज हमें करोड़ों में खरीदा जा रहा है। आज हमें करोड़ों में खरीदा जा रहा है। इवत्तु ನಮ್ಗೆ ಎಷ್ಟು ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ, ನನ್ನ ಹೆಸರು ಸಿ ಎಂ ಶಹಬಾಜ್ ಖಾನ್, ಆದ್ರೆ ನಾನು ಯಾವುದೇ ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮನೆಯಲ್ಲಿ ಜನ್ಮ ತಗೊಂಡಿಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಮೆಂಬರ್ ಆಫ್ ಲೆಜಿಸ್ಲೇಟಿವ್ ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ತಗೊಂಡಿಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಜನ್ಮ ತಗೊಂಡಿಲ್ಲ। ನಮ್ದು ಒಂದು ಬಡತನದಿಂದ ಬಂದ ಕುಟುಂಬ, ನಾವು ಬಡತನ ನೋಡಿರೋರು, ನಾವು ಕಷ್ಟ ಸುಖನ ನೋಡಿರೋರು, ನಮಗೆ ಒಬ್ಬರಿಂದ ಒಬ್ರು ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ತಂದಿರೋದು, ಅದನ್ನ ಸ್ಫೂರ್ತಿ ಮಾಡಿ ಅದನ್ನ ಮೇಲಕ್ಕೆ ತಂದು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ನಿಲ್ಲಿಸಿದಾರಂದ್ರೆ ಅದು ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರು, ಅದು ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರು। ಇಂತಹ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಒಂದೊಂದು ಊರಲ್ಲಿ, ಒಂದೊಂದು ತಾಲೂಕಲ್ಲಿ, ಒಂದೊಂದು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹುಡ್ಕೊಂಬಂದು, ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭೆ ಇದೆ, ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಈ ಥರ ಇದೆ, ನೀವು ಹಿಂಗೆ ಮುಂದೆ ಬರ್ಬೋದು, ನೀವು ಹಿಂಗೆ ಮುಂದೆ ಬರ್ಬೋದು ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ತಂದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಮಾಡಿ ಒಗ್ಗಟ್ಟು ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಮಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರಲ್ಲ, ಇಂಥವ್ರಿಗೆ ನಮಗೆ ತುಂಬ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ। ಇಂತಹ ದೊಡ್ಡ ಗುಣ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಟರೆ ಇನ್ನು ಯಾವ ಪೊಲಿಟಿಷಿಯನ್ಗೂ ಬರಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ। ಹೈದರಾಬಾದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿ 19 ವರ್ಷ ವಯಸ್ಸಿದ್ದಾಗ್ಲಿಂದ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಡವರಿರೋರಿಗೆಲ್ಲ ಸಹಾಯ ಮಾಡಿಕೊಂಡು ಹೀರಾ ಗ್ರೂಪಲ್ಲಿ ಸಿ ಇ ಓ ಆಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕಷ್ಟ ಸುಖದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಹಂಗಂತ ನಾನು ಮೊದಲ ಹೆಜ್ಜೆ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೋಸ್ಕರ ಇವತ್ತೇನು ಮಹದಾಯಿಗೋಸ್ಕರ ನಾವು ಜಗಳ ಆಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಮಹದಾಯಿಗೆ ನಿಂತ್ಕೊಳ್ತೀವಿ ಅಂತ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ನಾವು ಸ್ಪಂದಿಸ್ತೇ ಬಿಡ್ತೀವಾ ಹೇಳಿ ಸ್ನೇಹಿತರೆ? ಅಂತ ಮಹದಾಯಿಗೋಸ್ಕರ ನಾನು ನಿಲ್ತೀನಿ ಅಂತ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಸ್ನೇಹಿತರೆ। ಇಂತಹ ದೊಡ್ಡ ಗುಣ, ಇಂತಹ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ ಬೇಗಂ ಮೇಜಾಜ್ ರಸೂಲ್ ಅವ್ರು ಬಿಟ್ಟರೆ ಇನ್ನು ಸೆಕೆಂಡ್ ನಂಬರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರು ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ನಾನು। ಇಂಡಿಯನ್ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಆಗಿ ಎಷ್ಟೋ ಕೆಲವು ವರ್ಷಗಳಾಗೋಯ್ತು, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಭೀಮರಾವ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅನ್ನು ಇಂಡಿಯನ್ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಅವರು ಬರೆದ್ರು। ಇವತ್ತು ರಿಸರ್ವೇಷನ್ 2,500 ಜಾಬ್ಗಳು ಖಾಲಿ ಇದೆ, ಆದರೆ ಹೋಗಿ ನೋಡಿ BA BEd ಮಾಡಿರೋರು ಆಚೆ ಪಾಂಪ್ಲೆಟ್ ಹಂಚ್ತಾವ್ರೆ, ಯಾರಿಗೆ ಹೊಟ್ಟೆ ಹುರಿಯಲ್ಲ ನೀವೇ ಹೇಳಿ, ಪಾಂಪ್ಲೆಟ್ ಹಚ್ತಾವ್ರೆ, ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಮೆಕ್ಡೊನಾಲ್ಡ್ಸ್ ಪಾಂಪ್ಲೆಟ್ನ ಟೀ ಶರ್ಟ್ ಇದು ಹಾಕೊಂಡು ಹಂಚ್ತಾವ್ರೆ, ಇಂಥವ್ರಿಗೆ ಯಾರು ಜಾಬ್ ಕೊಡ್ತಾರೆ? ಇವತ್ತು ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ SLC ಆಗಿದ್ರೆ ಟೀಚರು ಅಂತ ಇದ್ರು, ಇವತ್ತು ಪ್ರೈವೇಟ್ ಸ್ಕೂಲ್ಗಳು ಯಾರ್ಯಾರಿಗೋ ಟೀಚರ್ ಮಾಡಿ ಎಜುಕೇಷನ್ ಅನ್ನೇ ಹಾಳು ಮಾಡಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ, ಇಂಥವ್ರಿಗೆ ಯಾರು ಕೇಳ್ತಾರೆ ಸ್ನೇಹಿತರೆ? ಇಂಥದ್ದೆಲ್ಲ ಇರಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯದಿಂದ ಹೇಳ್ಬೋದು, ಇವರು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬಂದು ಇವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ನಮಗೆ ಸ್ಪಂದಿಸಿ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಒಳ್ಳೆ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕೂತಿದ್ದೀರಲ್ಲ, ನೀವೇ ಸಾಕು, ಈ ಕಾರಣಕ್ಕೆ ನೀವೇ ಸಾಕು, ಇಷ್ಟು ಜನ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದೀವಿ, ನಿಮ್ಮ ಸಪೋರ್ಟಿಗಿದ್ದೀವಿ। ಮೈಸೂರಲ್ಲಿ ಸ್ಪಂದಿಸಿದ್ರು ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ, ನಮ್ಮ MEP ಪಾರ್ಟಿಗೋಸ್ಕರ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ಜೊತೆಗೆ ನಿಂತಿದೆ। ಯಾಕೆ ಹೇಳಿ, ಎಲ್ಲ ನಾವು ಕೇವಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ರೆ ಆಗ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ, ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನೋಡಿದ್ದಾರೆ। ಹರ್ ಘರ್ MEP, ಘರ್ ಘರ್ MEP ಆಗುತ್ತೆ ಈ ಬಾರಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ, ಇವ್ರದೇ ಸರ್ಕಾರ ಬರುತ್ತೆ। ನಾವು ಸರ್ಕಾರ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ನಮ್ಗೆ ಏನ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ನಮಗೆ ಏನೋ ಕೂತಿ ಜಾಗದಲ್ಲೇ ತಂದ್ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಅನಿಸುತ್ತೆ, ಆದರೆ ಆ ಥರ ಇಲ್ಲ, ಇಲ್ಲಿಂದು ಆ ಥರ ಸಿಚುವೇಶನ್ ಇಲ್ಲ ಬಂದಿದ್ದು। ನಾವಿವತ್ತು ಕೇವಲ 500,000 ರೂಪಾಯಿಗೋಸ್ಕರ ಓಟ್ಗಳನ್ನು ಮಾರ್ಕೊತಾ ಇದ್ದೀವಿ, ಆದರೆ 400,000 ರೂಪಾಯಿ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ।
ಅಂತ ಕೋಟ್ಯಂತರ ರೂಪಾಯಿ ತಂದು ನಿಮ್ಮ ಎಸ್ಸಿ ಎಸ್ಟಿ ನಿಮ್ಮ ಓಬಿಸಿ ಗೆಲ್ಲ ನಾನು ನಿಮ್ಮ ಜೋಪಡಿಗಳನ್ನು ತಗದಿ ಮನೆಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿಸ್ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಿಂತಿದ್ದಾರಲ್ಲ ಅದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾವೆಲ್ಲ ಜನರಲ್ ಅಲ್ಲಿರೋದು ನಮಗೆ ಏನು ಉದ್ದೇಶ ಇಲ್ಲ ನಮಗೆ ಏನು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ನಾವು ಆರಾಮಾಗಿದ್ದೀವಿ ಬಾಡಿಗೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ನಾವು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀವಿ ಆದರೆ ಹೋಗಿ ನೋಡಿ ಎಸ್ಸಿ ಎಸ್ಟಿ ಅವರು ಪಾಪ ಅವರಿಗೆ ತಿನ್ನಕನ್ನ ಇಲ್ಲ ಸ್ಲಮ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಇದಕ್ಕೋಸ್ಕರ ನನ್ನ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಆಗಿರೋದು ನಾನು ತಪ್ಪು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ಶಂಸಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸಾವಿರಾರು ಜನದ ಹೊಟ್ಟೆ ಉರಿತಾ ಇದೆ ಇವತ್ತು ಅಂಥವ್ರಿಗೆ ಜಾಬ್ ಇಲ್ಲ ಸೆಕೆಂಡ್ ಇಯರ್ ಹೋದ್ರೆ ಜಾಬ್ ಇಲ್ಲ ನೀವು ಏನೇ ಓದಿ ಏನೇ ಮಾಡಿ ಜಾಬ್ ಇಲ್ಲ ಹಂಗಾಗಿದೆ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಜಾಬ್ ಕೊಟ್ಟರೆ ಒಳ್ಳೆ ಎಜುಕೇಷನ್ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರು ದುಡ್ದು ಅವರೇ ಮನೆ ಕಟ್ಕೊತಾರೆ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟೋ ಉದ್ದೇಶ ಇರಲ್ಲ ಆದರೆ ಅದು ಕೂಡ ನೀವು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾವು ನಮ್ಮ ಫಂಡಮೆಂಟಲ್ ರೈಟ್ಸ್ ಕೇಳೋದು ನಾವು ತಪ್ಪ ನಾವು ನಿಮಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ಏನಾದರೂ ತಪ್ಪಿದೆಯಾ ಹೇಳಿ ನಮಗೆ ಯಾರ್ದು ಏನು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ನಾವೇನಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕನ ನಾವು ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಣ ನಾವು ಫಸ್ಟು ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿದ್ದೀವ ನಾವು ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವ ನಾಲ್ಕು ಜನ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮನ್ನು ನಾವು ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಲೈನಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀರ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋಣ ಆಮೇಲೆ ನಾವು ಬೇರೆಯವ್ರ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರು ಹಿಂಗೆ ಅಂತ ಹೇಳೋಣ ಸ್ನೇಹಿತರೆ ಫಸ್ಟು ನಾವು ಚೆನ್ನಾಗಾಗಣ ಫಸ್ಟು ನಾಲ್ಕು ಜನಕ್ಕೆ ತೊಗೊಂಡು ನಾವು ಬಾಳೋದು ಕಲಿಯೋಣ ಇವತ್ತೇನಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಜೀವನಗಳಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಕಷ್ಟ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಅಷ್ಟು ಕಷ್ಟ ಮಾಡಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ನಾವು ಕೇವಲ ಓಟು ಮಿಷಿನ್ ಟೀಟ್ ಅನ್ನೋವರೆಗೂ ನಮಗೆ ನಿಲ್ಲಿಸಿರ್ತಾರೆ ಅದಾದಮೇಲೆ ನಾವೆಲ್ಲ ವೇಸ್ಟ್ ಬಾಡಿಗಳು ಹಂಗಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಜೀವನಗಳು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಜೀವನಗಳು ಇವತ್ತು ಒಂದು ತಂಗಿ ಮದುವೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ 5 ಲಕ್ಷ 10 ಲಕ್ಷ ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಬರೀ ಒಂದು ಮನೆಯಿಂದ ಒಂದು ಮನೆ ನೋಡ್ಕೊಂಡು ಫ್ರೀಯಾಗಿ ಮದುವೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರು ಇಂತಹ ಕಾಲ ಅನ್ನೋ ಹೋಗಿ ಈ ಕಾಲನೂ ಬಂದಿದೆ ಇವತ್ತು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇವತ್ತು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಯಾವ ರೀತಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ನಾವು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟಕ್ಕೆ ಜಗಳ ಆಡಿಕೊಂಡು ಒಬ್ರು ಕಂಡ್ರೆ ಒಬ್ರು ಆಗಲ್ಲ ಅವ್ರು ಕಂಡ್ರೆ ಇವ್ರಿಗಾಗಲ್ಲ ಅದು ಇದ್ದೇ ಇದೆಯಲ್ಲ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮರ್ತಿ ನೀವೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಒಂದೇ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ರೆ ಇನ್ಶಾ ಅಲ್ಲಾ ತಾಲಾ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದೀವಿ ನಿಮ್ಮ ಬೇಕಾಗಿರೋ ಹಕ್ಕು ಸರ್ಕಾರ ಯಾವುದೇ ಇರಲಿ ನಾವು ಕೊಡ್ಸೋಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ರೆಡಿಯಾಗಿದ್ದೀವಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದಾಗಿ ನಮ್ಮ ಹಕ್ಕು ನಮ್ಮ ಫಂಡಮೆಂಟಲ್ ರೈಟ್ಸ್ನ ನಾವು ಕೇಳೋವಂಥ ಸಮಯ ಬಂದಿದೆ ಆ ಸಮಯವನ್ನು ನಾವು ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಕಳ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ ಅದು ಈ 2018 ಚುನಾವಣೆ ನಮಗೆ ಒಂದು ಇತಿಹಾಸದಲ್ಲೇ ಮೊದಲು ನಮ್ಮ ಹೆಜ್ಜೆ ಆದರೂ ಕೂಡ ಇದನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ ಇದು ಇಲ್ಲಿ ಕೇವಲ ಈ ಸ್ಟೇಟ್ಗೋಸ್ಕರ ಅಲ್ಲ ನ್ಯಾಷನಲ್ ಲೆವೆಲ್ವರೆಗೂ ಹೋಗ್ತೀವಿ ನಾವು ಇದು ನೀವೆಲ್ಲ ನೀವು ಸಾಥ್ ಕೊಡ್ತಾ ಇರೋದು ನೋಡಿದರೆ ಇನ್ಶಾಲ್ಲಾ ನಾವು ನ್ಯಾಷನಲ್ ಲೆವೆಲ್ವರೆಗೂ ಹೋಗ್ತೀವಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಮನ್ ಮೇ ಹೈ ವಿಶ್ವಾಸ ತೋ ಹಮ್ ಇತಿಹಾಸ ಬದಲ ದೇಂಗೆ ಹಮ್ ಕಲ್ ಕಿ ಬಾತ್ ನಹೀ ಕರ್ತೆ ಹಮ್ ಆಜ್ ಬದಲ ದೇಂಗೆ ಏಕ್ ಬಾರ್ ಹಮೇ ಭಿ ಮೌಕಾ ದೇಕೆ ದೇಖೋ ಇಸ್ ಸ್ಟೇಟ್ ಕಿ ನಹೀ ಸಾರೇ ದೇಶ್ ಕಿ ಸರ್ಕಾರ ಬದಲ ದೇಂಗೆ ಹಮ್ ಸಿರ್ಫ್ ಇಸ್ ಸ್ಟೇಟ್ ಕಿ ನಹೀ ಸಾರೇ ದೇಶ್ ಕಿ ಸರ್ಕಾರ ಬದಲ ದೇಂಗೆ ಎಷ್ಟು ಬರ್ತಾ ಇದೆ ಹಣ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಪ್ರತಿ ಒಬ್ರು ಕಟ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವತ್ತು ಒಂದು ದೋಸೆ ತಿನ್ಬೇಕಂದ್ರೆ ಹೋಟ್ಲಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ನಾವು ಎಷ್ಟು 28% ಇವತ್ತೇನಾಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ ಒಬ್ಬ ಗಂಡ ಹೆಂಡತಿಗೂ ಕೂಡ 72% ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ 28% ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಅದು GST ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಆಜ್ ಹರ್ ಪತಿ ಅಪ್ನಿ ಪತ್ನಿ ಕೋ 72% ಪ್ಯಾರ್ ಕರ್ತಾ ಹೇ 28% GST ಮೇ ಲಗಾ ದಿಯಾ ವೋ ಬೇಚಾರೇನೆ ಹಿಂಗಾದ್ರೆ ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ಜೀವನ ಆಗುತ್ತೆ ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ನಡೀತದೆ ಇದೇ ತರ ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ನಮ್ಮ ದೇಶ ಹೋಗ್ತದೆ ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ನಾವು ಹಿಂಗೆ ಇರ್ತೀವಿ ನೀವುಗಳೇ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಗಳಲ್ಲಿ ಓಡಾಡಬೇಕಾ ನೀವುಗಳೇ ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ನಿಮಗೆ ಬೇಕಾ ಅಲ್ಲಿಂದ ಅಲ್ಲಿಗೆ ಊರಿಂದ ಊರಿಗೆ ಇಳಿಯಕ್ಕೆ ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಬೇಕಾ ನಮ್ಮ ದುಡ್ಡ್ರಿ ಅದು ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ಗೆ ಹೋಗೋದು ನಮ್ಮ ದುಡ್ಡು ನಮ್ಮ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ರೋಡಲ್ಲಿ ತರಕಾರಿ ಮಾಡಿ ಏನೋ ಮಾರಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ 6 ಗಂಟೆಗೆ ಎದ್ದು ನಾವು ಮಾರ್ಕೆಟ್ಗೆ ಹೋಗಿ ಏನೋ ಮಾಡಿ ನಾವು ತಂದಾಗ್ತಾ ಇರೋದು ಇಡೀ ದಿನ ಆಟೋ ಓಡಿಸಿದ್ರೆ ಆಟೋಗಳಿಗೆ ಬಾಡಿಗೆ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಓಲಾ ಊಬರಿಂದ ಇವರೆಲ್ಲ ಯಾರು ಕೇಳ್ತಾರೆ ನಾವೇ ಕೇಳಬೇಕಾಗಿರೋದು ನಾವು ನಮ್ಮ ಹಕ್ಕು ಕೇಳೋದು ತಪ್ಪಿದೆಯಾ ನಮ್ಮ ನಾವು ಕೇಳೋದು ತಪ್ಪಿದೆಯಾ ಏನಾದರೂ ತಪ್ಪಿದ್ರೆ ಹೇಳಿ ನಾವು ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ತಪ್ಪಿದೆ ಅಂತ ನಾನು ಒಪ್ಕೊಂತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾನು ಚಿಕ್ಕವನು ಇನ್ನು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಬೆಳಿಬೇಕಾಗಿದೆ ನಾನು ಇಂಥ ಬೆಳೆಯೋರಿಗೆ ನೀವು ಕಟ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಇನ್ನು ನಾವು ಬೆಳೆಯೋಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆಯಾ ನೀವೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ತಾನೆ ನಮ್ಮ MEPಗೆ ನೀವು ಇವತ್ತು ಎಷ್ಟು ಜನ ನಮಗೆ ಸೇರಿದ್ದೀರಾ ಇವತ್ತು ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ನಮಗೆ ನೋಡ್ತಾ ಇದೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು
ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾನು ಏನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಅಂದರೆ ಇಷ್ಟು ದಿನ ನಡೀತು ನಡೀತು ಓಕೆ ನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇನ್ಮೇಲೆ ಆದರೂ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಸಮಾಜ ಕಟ್ಟನ್ನ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸ್ಫೂರ್ತಿಯಾಗಿ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹೇರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರನ್ನ ತಗೊಂಡು ನಾವೊಂದು ಒಳ್ಳೆ ಸಮಾಜ ಒಳ್ಳೆ ಕರ್ನಾಟಕವನ್ನು ಕಟ್ಟಣ್ಣ ನಾವು ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಮಾತಾಡಿದ್ದು ಕೇಳಿದ್ದು ಟಿ ವಿಲಿ ನೋಡಿದ್ದು ನ್ಯೂಸಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಇನ್ನು ನಮ್ಮ ರೈಟ್ಸ್ಗೋಸ್ಕರ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕವನ್ನು ಜೊತೆಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗೋಣ ಯಾರಿಗೂ ಏನಾದರೂ ಒಂದು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಯ್ತಾ ಒಬ್ರು ಇಬ್ಬರು ಪೊಲಿಟಿಷಿಯನ್ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಹೋಗಿ ನಿಂತ್ಕೊಂಡು ನಾವು ನ್ಯಾಯ ಕೇಳೋಣ ಅಂತ ಸಮಯ ಎಮ್ ಇ ಪಿ ಪಾರ್ಟಿ ನಮಗೆ ತಂದುಕೊಟ್ಟಿದೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೈ ಮುಗಿದು ನಾನು ಕೇಳ್ಕೊತೀನಿ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಸ್ಪಂದಿಸಿದ್ದೀರಾ ಈ ಸತಿ ನಮಗೆ ಗೆಲ್ಲಕ್ಕೂ ನೀವೇ ಕಾರಣ ಆಗ್ತೀರಾ ಈ ಸತಿ ನಮಗೆ ಗೆಲ್ಲಕ್ಕೋಸ್ಕರ ನೀವು ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತೀರಾ ಅಂತ ಹೇಳೋಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಅಪ್ ಕಿ ಬಾರ್ ಎಮ್ ಇ ಪಿ ಸರ್ಕಾರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಧನ್ಯವಾದಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇನಿಷಿಯಲ್ ಸಿ ಎಂ ಬಂದಿದೆ ಮುಂದೊಂದು ದಿನ ಸಿಎಂ ಆದ್ರೂ ಆಗ್ತಾರೇನೋ ಶಬಾಸ್ ಖಾನ್ ಅವರು ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳಿನಲ್ಲಿ ಬೇರೆಲ್ಲೇ ಮಾಡಿ ಶಬಾಸ್ ಅವರು ಶಬಾಸ್ ಎಂಬುದು ಅಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡಿದ್ರು ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಸಿಖ್ ಇಸಾಯಿ ಸಬ್ ಹೇ ಭಾಯಿ ಭಾಯಿ ಪ್ರೇಮ ಪಾಶ ಮೇ ಬಂದೇ ರಹೇ ತೋ ಹೋಗಿ ನಹಿ ಲಡಾಯಿ ಏಕ್ ಹೇ ಮಂದಿರ್ ಮಸ್ಜಿದ್ ಗಿರಿಜಾ ಏಕ್ ಹೇ ಮಂದಿರ್ ಮಸ್ಜಿದ್ ಗಿರಿಜಾ ಅಲಗ್ ನಹಿ ಗುರುದ್ವಾರ ಹೇ ಉಟೋ ಹಿಂದ್ ಕೆ ವೀರ್ ಸಬೂತೋ मैडम ने आप लोगों को पुकारा है आवाज दो हम एक है नीव नन जोते रिपीट माड़ी आवाज दो थैंक यू सो मच आई काइंडली रिक्वेस्ट जनाब सर टू प्लीज कम ऑन स्टेज गुड इवनिंग टू ऑल माई डियर फ्रेंड्स एम्पावरिंग वुमेन इन इंडिया इज वेरी नेसेसरी टू ब्रिंग जेंडर इक्वालिटी आवर कंट्री इज स्टिल अ डेवलपिंग कंट्री and our economic status is still very low. Comparatively, we still evidence women are forced to do household works. Thus, we still don't realize women are the half power of the nation. And combining the male, we can form full form of the power of a country. The day when the full power of a country would start working, no other country would be powerful than India. Yatra naryeshu pujyante tatra ramante devataha antara hangandre elli ondu nari poojisalpadtalo alli devategalu irtarante igalu naavu nortta idivi prati ondu manelu mahileyanna atyachara agirabahudu vardakshana kirkola agirabahudu dinanitya naavu paper alli ottaa irtivi 8 tingalu mahile maguna ರೇಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಂಥ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ನಾವು ಬದುಕ್ತಿದ್ದೀವಿ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹೀರಾ ಶೇಖರ್ ಅವ್ರನ್ನ ನೋಡಿದರೆ ನನಗೆ ರಜಿಯಾ ಖಾನ್ ಅಥವಾ ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ನೆನಪಾಗ್ತಾರೆ ಎಂಥ ಶಕ್ತಿ ರೀ ಅವ್ರ ಅಲ್ಲಿ ಎಂಥ ಹಿಮಸಿದೆ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕವನ್ನು ಇಂಪ್ರೂವ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗಲೂ ನಾವು ನೋಡ್ತಿದ್ದೀವಿ ಎಷ್ಟು ಮಹಾ ಪೊಲಿಟಿಕಲ್ ಸೀಟ್ಸ್ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿದೆ ಅಂತಹ ಮೇಲ್ ಡಾಮಿನೇಟೆಡ್ ಸೊಸೈಟಿಲಿ ಇಂಥ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಬಂದಿರೋ ಅಂತ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹೀರಾ ಶೇಖ್ಗೆ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ ಸ್ಟಿಲ್ ವಿಮೆನ್ ಆರ್ ಬೇರಿಂಗ್ ಎನಾರ್ಮಸ್ ಹಾರ್ಡ್ಶಿಪ್ ಇನ್ ದ ಸೊಸೈಟಿ ಫ್ರಮ್ ದಿ ಏನ್ಷಿಯಂಟ್ ಟೈಮ್ಸ್ ಡ್ಯೂರಿಂಗ್ ಆಫ್ಟರ್ ಲಾಟ್ ಆಫ್ ಹ್ಯೂಮಿಲೇಷನ್ ಎಮರ್ಜೆನ್ಸೀಸ್ ಎಸ್ಪೆಷಲಿ ಲಾಟ್ ಆಫ್ ವಿಮೆನ್ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಹಸ್ ಕಮ್ ಬಟ್ ಸ್ಟಿಲ್ ವಿ ಡೋಂಟ್ ಸಿ ಎನಿ ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ There are many organizations and institutions supporting women empowerment. Mahila Empowerment Party of Karnataka, Dr. Nauhira Sheikh, has come. Kandita, she will bring a revolution in our society. Avara iruttakanta humas agirabahudu, avarana nanu India uddale nodi, nanu I was influenced by her. A women entrepreneur cannot grow till without any hardship. ಒಂದು ಫೀಮೇಲ್ ಮೇಲ್ ಡಾಮಿನೇಟೆಡ್ ಸೊಸೈಟಿಲಿ ಒಂದು ಮಹಿಳೆ ಬರ್ತಿದ್ದಾಳೆ ಅಂದರೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾವು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಆಕೆಯನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸೋಣ ಮುಂದೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಇನ್ನೊಂದು ಕಿತ್ತೂರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಹುಟ್ಟಿದ್ದಾಳೆ ಅದು ಯಾರು ಅಂದರೆ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹೀರಾ ಶೇಖರ್ ಅವರು ಹಾಗಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸ್ತೀನಿ ಧನ್ಯವಾದಗಳು ಧನ್ಯವಾದಗಳು ಮಿತ್ರ ಸೌಜನ್ಯ ಹೆಸರಿಗೆ ತಕ್ಕ ಹಾಗೆ ಬಹಳ ಸೌಜನ್ಯ ತುಂಬಿದಂತಹ ನುಡಿಗಳು ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿತ್ತು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಈಗ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಣ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಡಿಪ್ಲೊಮ್ಯಾಟ್ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಮುಫ್ತಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ
Mufti Mansoor Zai to address the gathering with a round of applause. मेरे मुल्क के जवानों, मेरे अजीज दोस्तों, डाइस पर बैठे हुए तमाम मोजज़ मेहमान, खसूस बिलखसूस हम सब की उम्मीद, डूबते को तिनके का सहारा, निकलता हुआ खूबसूरत सूरज जिसे हम डॉक्टर नौहिरा शेख के नाम से याद करते और जानते हैं, बड़ी मोहब्बतों के साथ चंद मिनट के लिए हाजिर आया हूं। पहली मर्तबा आपके रूबरू हुआ हूं। शायद आप मेरी आवाज और मेरी बातों को यकीनन अच्छी तरीके से समझते होंगे, चूंकि आप उर्दू दां भी हैं और कन्नड़ जबान पर भी आप सबको अबूर हासिल है। इंसान जब इंसानियत को खो रहा है, जालिम ताकतें पूरी दुनिया में पुराशोभ माहौल पैदा कर रही हैं, जब एक प्यासे को पानी की जरूरत होती है, शिद्दत प्यास से जब इंसान तड़पता है, तकलीफ और आहो बका की जब बातें करता है, तो उसे एक सहारे की जरूरत होती है, और अहले कर्नाटक को एक सहारा मिल गया है, और वो सहारा आपके दरमियान में मौजूद है, जिसका नाम है नौहिरा शेख। और उसके साथ बैठे हुए तमाम मौसस जिनका नाम शायद मैं नहीं जानता हूं, लेकिन फोनिक्स कंपनी के सीईओ हमारे बहुत ही अजीज दोस्त, एमईपी के जनरल सेक्रेटरी जनाब सैयद समी साहब, जिनकी मखसूस दावत पर मैं आपके सामने हाजिर आया हूं। चंद बातें हैं जो दिल को दहलाने वाली हैं, चंद बातें हैं जो तमाम लोगों के जहन और फिक्र में दौड़ रही हैं। हर इंसान अपना एक कायद ढूंढता है, हर इंसान अपना एक सिपह सालार ढूंढता है, हर इंसान यह चाहता है कि हमारी क्यादत करने वाला कोई शख्स दूर दूर तक दिखाई दे, हर इंसान यह चाहता है कि मजबूरी में परेशानी में हाथ पकड़ने वाली कोई ताकत हमें दिखाई दे, इंसान यह चाहता है कि जब हमारे घरों के ऊपर में पानी टपक रहा हो तो साया बनकर के कोई सामने आए, वो साया बनकर के आने वाली जात, उस शख्सियत का नाम डॉक्टर, नाम बोलिए आप लोग, मैं ही बोलूंगा तो मजा नहीं आएगा, मैं ये समझता हूं कि आप नाम बोले डॉक्टर, और वो हमारे दरमियान मौजूद हैं। चंद बातें ऐसी हैं, चूंकि आप मुझे रोजाना टीवी चैनलों पर देखा करते हैं, एक नॉन चेहरा होने की वजह से मीडिया वाले लोग हमारा ताकुब करते हुए आपके बीच में मौजूद हैं, जी न्यूज के लोग मौजूद हैं, जिस पर 6 बजे से 7 बजे तक अभी मुझे बोलना है, और ई टीवी के तमाम जिम्मेदार भी मौजूद हैं, जिस पर 9 बजे से 10 बजे तक मुझे बात करनी है, लेकिन वो सुलगता हुआ मौजू हमें कहना होगा, उस सुलगते हुई बातों हम तमाम लोगों के दरमियान में रखनी होगी कि जस्टिस क्या है, इंसाफ किसको कहते हैं, औरतों को इंसाफ, बच्चियों को इंसाफ, जवानों को इंसाफ, बूढ़ों को इंसाफ, ऐसा हिंदुस्तानी हम सबको इंसाफ की जरूरत है। और जब इंसाफ कहीं से दिखाई नहीं दे रहा था तो हमारे दरमियान में एक पार्टी जन्म लेती है जो कि नेशनल पार्टी की सूरत में, जिसे हम महिला एम्पावरमेंट पार्टी कहते, वो आज हमारे दरमियान सब लोग मौजूद हैं। महिला एम्पावरमेंट पार्टी के तमाम जिम्मेदारान, चूंकि मैं पॉलिटिकल पर्सन नहीं हूं, मैं एज अ हिंदुस्तानी बात करूंगा, कभी हमें न जाने कैसी कैसी मुसीबतों का सामना करना पड़ता है, कभी मुसलमान के नाम पर हमें परेशान किया जाता, कभी सिख और ईसाई के नाम पर हमें परेशान किया जाता, कभी गरीब और मजदूर के नाम पर हमें परेशान किया जाता, कभी छूत और अछूत के नाम पर हमें परेशान किया जाता, कभी बड़े और छोटे की बुनियाद पर हमें परेशान किया जाता, लेकिन यह पार्टी आपकी ऐसी पार्टी हमें दिखाई थी, जब मैंने रात के 2 बजे तक आपकी बहन, हमारी बहन से मुसलसल गुफ्तगू किया, तो हमें यह एहसास हुआ यह छूत अछूत की पार्टी नहीं है, यह ऊंचे बड़ों की पार्टी नहीं है, यह सम्मान देने वाली और जस्टिस देने वाली पार्टी दिखाई देती है। वक्त का तकाजा है, जस्टिस की जरूरत बच्चों को भी है, जस्टिस की जरूरत बच्चे और बड़ों को भी है, और जस्टिस की जरूरत हम इंसान और मुसलमान और हिंदुओं को भी है, क्योंकि इंसान तड़प रहा है, बिलक रहा है, सिसक रहा है, कभी गाय की बात होती है, कभी जानवर की बात होती है, कभी हिंदू की बात होती है, कभी मुसलमान की बात होती है। मैं चैलेंज के साथ सबसे कहता हूं, तुम हिंदू की बात करो, तुम मुसलमान की बात करो, तुम दलित और छूत की बात करो, लेकिन तुम हिंदुस्तानी होने की बात कब करो? आज हमें हिंदुस्तानी बनना पड़ेगा, आज हमें हिंदू से हटकर के हिंदुस्तानी बनना पड़ेगा, हमें मुसलमान से दूर जाकर के एक मुसलमान के साथ साथ एक हिंदुस्तानी बनना पड़ेगा। जब आप सच्चे हिंदुस्तानी बन जाएंगे तो अच्छे इंसान भी दिखाई देने लगेंगे।
इस बात की किल्लत हमें दिखाई दे रही थी। मैं मीडिया की मौजूदगी में तमाम लोगों को गवाह बना करके कहना चाहूंगा और डॉक्टर नौहेरा शेख की मार्फत से कहना चाहूंगा कि ए लोगो, तुम्हें घबराने की जरूरत नहीं है, एक ताकत तुम्हारे पास है जो तुम्हारी आवाज बल करके राज्यसभा में भी पहुंचेगी, लोकसभा में पहुंचेगी और आपके कर्नाटक के असेंबली में भी दिखाई देगी। वो कोई और नहीं बल्कि एमएपी की पार्टी के जिम्मेदारान होंगे। हमारे बुजुर्गों की एक बात याद आ गई, मुझे कल से कम 50 कॉल आ चुके हैं। बहन, मैं जिम्मेदारी के साथ कह रहा हूं, उन कॉलों में इतने सारे कॉल थे कि मुफ्ती साहब अब बहन नौहेरा के साथ खड़े हैं। कसम खुदा की, हमने एक बुजुर्ग की एक बात याद आ गई, बहन बुजुर्ग ने हमसे कहा कि हुजूर हमने एक दुकान खोला है जो कि दूर दराज इलाके में, तवज्जो चाहूंगा, इंटेंशन चाहूंगा आपका, एक शख्स ने एक दुकान खोला वो भी दूर दराज इलाके में, चौक चौराहों से दूर गली के कोने में जाकर के एक दुकान खोला। तो लोगों ने कहा भाई ये तुम्हारी दुकान चलेगी क्या, तुम दुकान में माल डाल रहे हो, तुम्हारी दुकान नहीं चलेगी, ऐसी जगह पर दुकान खोलो जहां पर आबादी हो, जहां पर बिजनेस हो, जहां पर मॉल हो, जहां पर लोग हो। तो उसने कहा कि मेरे भाई बताओ मेरा बिजनेस नहीं चलेगा? तो लोगों ने कहा कि भाई तू उस कोने में दुकान खोलेगा, तेरा बिजनेस कैसे चलेगा, बिल्कुल नहीं चलेगा। तो उस शख्स ने कहा कि एक बात बताओ, क्या वहां मलकुल मौत, मौत का फरिश्ता आता है या नहीं आता है? कोने में रहेंगे तो मलकुल मौत आएगा या नहीं आएगा? मौत आएगी क्या नहीं आएगी? जब मौत वहां आ सकती है तो रिस्क देने वाला भी फरिश्ता वहां आ सकता है। याद रखें कि दूर दराज इलाके की बात ना करके मैं इस मौजू पर आना चाहूंगा कि कर्नाटक से इसकी शुरुआत क्यों हुई, दिल्ली से क्यों नहीं हुई, बॉम्बे से क्यों नहीं हुई, दूसरे बड़े शहरों से क्यों नहीं हुई? कर्नाटक से इसलिए शुरू हुई है कि जब लोग कर्नाटक से एमपी एमएलए बन करके वहां पहुंच सकते हैं तो हमारी बहन कर्नाटक से एमपी एमएलए तैयार करके असेंबली में क्यों नहीं भेज सकती? जब वहां पर ताकत आ सकती है, जब बॉम्बे में ताकतें मिल सकती हैं, जब कलकत्ता में ताकतें मिल सकती हैं, जब मद्रास में ताकतें मिल सकती हैं, जब दिल्ली की तख्तों में ताकत मिल सकती है, तो कर्नाटका की आवाम, कर्नाटका के जवान, कर्नाटका के हिंदू, कर्नाटका के मुसलमान सब आपके पास आकर के आपको ताकत देते हुए नजर आएंगे। बट शर्त है उम्मीदों पर खरा उतरना, यतीमों का सहारा देना, औरतों की ताकत बनना, बेवाओं के साथ खड़े होना, पानी प्यासे को पानी पिलाना, भूखों को खाना खिलाना, निछत वाले को छत देना। अगर आपने ये काम किया मेरी बहन, मैं दावे के साथ कह सकता हूं दो दूर दिन दूर नहीं है जब लोग एक चमकते हुए सितारे को, चमकते हुए सूरज को असेंबली में भी गूंजते हुए देखेंगे आप सब देखेंगे। आज मैंने सुबह सुबह जैसे ही मेरा स्टेटमेंट तोगड़िया के खिलाफ, विश्व हिंदू परिषद के खिलाफ दिया, उन लोगों से हमने कहा, जिन लोगों ने कहा था ताजमहल को खत्म कर देंगे, ताजमहल को तेजू महल में बदल देंगे, तो मैं आपको गवाह बना करके कहता हूं मैंने यह स्टेटमेंट दिया है जिस पर अभी 6 बजे से जी न्यूज पर खबर नशर होनी है कि जो लोग हमारे धरोहर के साथ, जो लोग हमारी अना के साथ, जो लोग हिंदुस्तान की आन बान शान के साथ खेलने की कोशिश करेंगे, जो हिंदुस्तान के नाक कान काटने की कोशिश करेंगे, कसम खुदा की आपका ये मुफ्ती उनके नाक कान काट करके प्राइम मिनिस्टर के पास पेश कर देगा और ये कहते हुए पेश करेगा कि हिंदुस्तान के साथ खिलवाड़ नहीं होगा, हिंदुस्तानियों के साथ खिलवाड़ नहीं होगा, आवाम के साथ खिलवाड़ नहीं होगा, गरीब के साथ खिलवाड़ नहीं होगा, बच्चे बूढ़ों के साथ खिलवाड़ नहीं होगा, खिलवाड़ बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे। और इसीलिए इंपावरमेंट की जरूरत है, ताकत की जरूरत है, एकताई की जरूरत है। और एकताई की मिसाल कर्नाटक की सरजमीन पर जब मैं देखता हूं तो नौहेरा की शक्ल में हमें दिखाई देता है। और मुझे उम्मीद है कि आने वाले दिनों में, आने वाले कर्नाटक के इलेक्शन में आप लोग यकजहती के साथ जिम्मेदारी को समझते हुए ऐसी जगह जाएंगे, ऐसे के साथ खड़े होंगे जो आपकी ताकत बन सकती है। मेरे प्यारे दोस्तों, वक्त की नजाकत भी है, बहुत सारे मेहमानों को आपको सुनना भी है, लेकिन मैं बताऊं आपको कि हिंदुस्तान के लोग, हिंदुस्तान की आवाम क्या चाहती है, वो सुनना क्या चाहती है, वो देखना क्या चाहती है। हर इंसान चाहता है कि हमारा कारोबार हो जाए, हमारा जवान मारा जा रहा है, हमारे लोग शहीद हो रहे, बॉर्डर पर रोज हमले हो रहे, हमारे जवानों के आंसू टपक रहे हैं, उनके खून बह रहे हैं, उनकी मां आंखों से आंसू जारी है, हाथों से कपड़े से दामन से तर हो गए हैं आंसुओं से, उसके बहन बेवा हो रही है, मां तड़प रही है, बहन बिलख रही है। वो लोग जो समझते हैं कि हिंदुस्तान के लोगों का खून बहता रहेगा,
मैं बता देना चाहता हूं उस हुकूमत को भी, ये पकौड़े कब तक चलते रहेंगे? ये पकौड़े और छिलक के तलने का टाइम नहीं है, बल्कि पाकिस्तान पर हमला करके उसको जवाब देने का वक्त है, ताकि हिंदुस्तान के लोग महफूज रह सके। हम नेशनलिस्ट हैं, हम हिंदुस्तानी हैं, अपने मुल्क से वो मोहब्बत रखते हैं। क्यों रखते हैं? ये किसी के बाप की जमीन नहीं, मेरे आदम अलैहिस्सलाम की जमीन है, हम सबके बाप की जमीन है। वो लोग याद रखें जो ये समझते हैं कि हम इनकी जमीनें छीन ले गए, कसम खुदा की पूरी कायनात अल्लाह ने तो हम सबके लिए बनाया है, और ये जमीन आपकी कोई छीन नहीं सकता। ये आपके आंसू पोंछने के लिए, आपके हाथों में रुमाल देने के लिए, आपके भूखे पेट पर जिस्म पर खाने पहुंचाने के लिए, आपके सरों पर छत देने के लिए एक ऐसी औरत। मर्दों को तो थोड़ा शर्म आ जाना चाहिए था हमारे हिंदुस्तान के लोगों को, क्या औरत ही हमारी कयादत करते हुए दिखाई दे रही है? पैसे की जरूरत होती है तो नौहीरा शेख दिखाई देती है, दौलत की जरूरत होती है तो नौहीरा शेख दिखाई देती है। जब हमें पैसे की जरूरत में नौहीरा दिखाई देती है तो कयादत में भी हमें नौहीरा ही दिखाई देगी। पूरे हिंदुस्तान के लोग और खसूसन कर्नाटक, जो कि आज थोड़े दिनों के बाद असेंबली का इलेक्शन होना है, तो मुझे उम्मीद है कि आने वाले दिनों में आप वो काम करके दुनिया वालों को दिखाएंगे कि हिंदुस्तान की सरहदों पर अपने जवानों को कत्ल नहीं होने देंगे, हिंदुस्तान की सरहदों पर अपने आर्मी और बीएसएफ के लोगों का चेहरा मस्क नहीं होने देंगे, और पूरे हिंदुस्तान की आवाम यह आवाज लगाएंगे आज इस स्टेज से, ए मिस्टर मोदी साहब, आप हिंदुस्तान के तमाम लोग, अगर आपके पास फोर्सेस कम है तो आप बता दीजिए, हिंदुस्तान का हिंदू और मुसलमान खड़े होकर के, सफारा होकर के, बॉर्डर पर पहुंचकर अपनी जान देने के लिए भी तैयार होगा, क्योंकि ये जमीन हमें बचाने का वक्त आ गया। तो मेरे लोगों, हमारी बहन ने मुझसे कहा और हमारे अजीज दोस्त समी सैयद ने मुझसे कहा कि मुफ्ती साहब आप ऐलान करें कि वो लोग चार जवान जो कल शहीद हुए हैं, वो चार जवान जो शहीद हुए हैं उनके आंसू कैसे पोछे जाएं, उनकी बहनों के आंसू कैसे पोछे जाएं, उनका दर्द कैसे बांटा जाए। हमारे समी सैयद ने कहा कि आपस में बात करता हूं हजरत, और उन तमाम चार लोगों को 2-2 लाख का नजराना कर्नाटक की सरजमीन से अगर कोई पैसा भेजने वाली जात होगी वो नौहीरा शेख की जात होगी। मदद करने के लिए हम आगे आए, प्यार दिखाने के लिए हम आगे आए, खून बहाने के लिए हम आगे आए, हिंदुस्तान को बचाने के लिए आगे आए, और फिर भी कहे जाए हम गद्दार? तो लोगों, हम गद्दार नहीं, हम वो वफादार हैं जिनके वफादार दोस्तों ने अब्दुल हमीद बनकर के हिंदुस्तान की बका की थी। वो हम वफादार हैं जो हमारे बुजुर्गों ने हिंदुस्तान के लिए अपना खून पसीना बहाया था और हिंदुस्तान को आजाद करवाया था। कसम खुदा की हम वही हिंदुस्तान देखना चाहते हैं जो हमारे बुजुर्गों ने सपने में देखा था, और वो सपना आज इसी वक्त इसी असेंबली में वो सपना पूरा करने वाला अगर कोई होगा तो आपकी बहन नौहीरा शेख होगी। वाखुर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अस्सलाम वालेकुम। ಅಜಕು ಮುಫ್ತಿ ಸಾಹಬ್ ಬಹಳ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿ ಮಾತಾಡಿದ್ರು. ಯಾರೊಬ್ಬ ಅಪ್ಪಟ ಒಳ್ಳೆಯ ಭಾರತೀಯ ನಾಗಲಾರ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವನು ಒಳ್ಳೆ ಮನುಷ್ಯ ಕೂಡ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋ ಮುಖೇನ, ಜೊತೆಗೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಮಾತುಗಳನ್ನ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಕುರಿತಾಗಿ ಕೂಡ ಹೇಳಿದ್ರು ಅವರು. ಜೊತೆಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹೀರಾ ಶೇಖ್ ಅವರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಮಾತನಾಡಿದ್ರು. ಜೋರ್ದ ಚಪ್ಪಾಳಿಯೊಂದಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಈಗ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಶೋಷಿತರ ದನಿ ಇವರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ಮುಖೇನ ಬಹಳ ಸಮರ್ಥವಾಗಿ ಸೇವೆಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಡಿಎಸ್ಎಸ್ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರರಾಗಿ ಸಾಸಾರಾಮ್ ಅವರನ್ನ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ. ನಾನು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ಅಧಿಕೃತ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರ ಸಾಸಾರಾಮ್. ನಿನ್ನೆ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ಭೇಟಿ ನೀಡಿದಾಗ ಜಾಫರ್ ಅನ್ನುವಂತಹ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿದ್ದಂಥ ಮುಖಂಡರು ನನ್ನ ಕೆಲವು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಲಿಸಿದ್ರು. ಇವತ್ತಿನ ಸಭೆಗೆ ಬರಬೇಕು ಅಂತೇಳಿ ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಫೋನ್ ಮೂಲಕ ನನ್ನನ್ನು ಸಂಪರ್ಕ ಮಾಡಿದ್ರು. ನಾವು ಈ ಹಿಂದೆ ಎಲ್ಲ ಈ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ರಾಜಕೀಯ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ನಾವು ಒಪ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಸತತ ಈ ನೆಲದಲ್ಲಿ 30 ವರ್ಷಗಳಿಂದ ರಾಜಕಾರಣಿಗಳ ಬಗ್ಗೆ, ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷಗಳ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಬಲವಾದ ಹೋರಾಟವನ್ನು ನಾವು ರಾಜ್ಯದ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ಪೂರ್ತಿ ಮುನ್ನಡೆಸಿದಂಥ ಜನ ನಾವು. ಒಂದು ಹಂತದಲ್ಲಿ ನಮಗನ್ನಿಸ್ತು, ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಒಂದು ಕಡೆ, ರಾಜಕೀಯದ ಕೀಲಿ
ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಎಲ್ಲ ಬಾಗಿಲುಗಳನ್ನು ತೆರೆಯುವಂಥ ಮಾಸ್ಟರ್ ಕೀಲಿ ಅದು. ಆ ಕೀಲಿ ನಮ್ಮದಾಗಬೇಕು ಅಂತ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು ಒಂದು ಕಡೆ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾವು ಬಹುಜನ ಸಮಾಜ ಪಕ್ಷವನ್ನು ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬೆಂಬಲಿಸಿದ್ವು. ಆ ಪಕ್ಷದವರು ನಮಗೆ ನಿಮ್ಮ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಪಕ್ಷದ ಜೊತೆಗೆ ಮರ್ಜ್ ಮಾಡಬೇಡಿ, ವಿಲೀನ ಮಾಡಬೇಡಿ ಅಂತಂದರು. ನಾವು ರಕ್ತ ಬೆವರನ್ನು ಹಾಕಿ ಕಟ್ಟಿದಂಥ ಒಂದು ಚಳುವಳಿಯನ್ನು ಒಂದು ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷದ ಒಳಗಡೆ ಮರ್ಜ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ನಾವು ಮುಂದಾಗಲಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿಂದ ಹೊರಗಡೆ ಬಂದವು. ಹೊರಗಡೆ ಬಂದು ನಾವು ಯಾವುದೇ ತರಹದ ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷಗಳ ಜೊತೆಗೆ ಸಂಬಂಧ ಇಟ್ಕೊಂಡಿರಲಿಲ್ಲ. ಇತ್ತೀಚೆಗೆ ಜನ್ಮತಾಳದಂಥ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ ತನ್ನ ಜಾಹೀರಾತುಗಳ ಮೂಲಕ ಜನರ ಗಮನವನ್ನು ಸೆಳೀತು, ನಮ್ಮ ಗಮನವನ್ನು ಸೆಳೀತು. ಪ್ರಜಾವಾಣಿ ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಕಟವಾದಂಥ ಮುಖಪುಟದ ಪೂರ್ಣ ಪುಟದ ಜಾಹೀರಾತನ್ನು ನೋಡಿ ನಾನು ಕರೆ ಮಾಡಿದಾಗ ಸೈಯದ್ ಅಸ್ಲಂ ಅನ್ನೋರು ನನ್ನ ಕರೆಯನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಪಾರ್ಟಿ ಆಫೀಸ್ಗೆ ಬರೋದಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು. ನಾವು ಈ ಹಿಂದೆ ಒಂದು ಸುತ್ತು ಶಿವಮೊಗ್ಗದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಸಮಿತಿ ಸಭೆ ಮಾಡಿ ಈ ಸಲದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷವನ್ನು ಬೆಂಬಲಿಸಬೇಕು ಅನ್ನೋವಂಥ ಚರ್ಚೆಯನ್ನು ನಾವು ಏರ್ಪಡಿಸಿದಾಗ ನಾವು ಒಂದು ಸ್ಪಷ್ಟವಾದ ತೀರ್ಮಾನಕ್ಕೆ ಬರೋದಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ಈಗ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ, ಅಖಿಲ ಭಾರತ ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣ ಪಕ್ಷ, ಈ ಪಕ್ಷವನ್ನು ಬೆಂಬಲಿಸೋದು ಸರಿ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆ ನಮ್ಮದಾಗಿದೆ. ಇದರ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆಯಿಂದ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸಬಲೀಕರಣ ಅನ್ನೋ ಪದ ಏನು ಸೂಚಿಸುತ್ತೆ ಅಂತಂದರೆ ನಾವೆಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ದುರ್ಬಲರು, ನಾವು ಸಬಲರಾಗಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ಅದು ಸೂಚಿಸ್ತಾ ಇದೆ. ನಾವು ಈ ಹಿಂದೆ ಚರಿತ್ರೆಯನ್ನು ನೋಡಿದಾಗ ನಾವು ಹಿಂದೆ ಈ ದೇಶವನ್ನು ಆಳದಂಥ ಜನ ನಾವು ಸಬಲರಾಗೇ ಇದ್ವು. ನಮ್ಮನ್ನು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ದುರ್ಬಲ ಮಾಡಿದ್ರು, ದುರ್ಬಲರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು, ನಮ್ಮನ್ನು ಶಕ್ತಿಹೀನರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ. ಬಲಾಢ್ಯ ಪಟ್ಟಭದ್ರ ಹಿತಾಸಕ್ತಿಗಳು, ನಾನು ಜಾತಿಯ ಹೆಸರು ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಹೋಗಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ನಮ್ಮನ್ನು ಬಲಹೀನರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದಂಥ ಈ ಬಲಾಢ್ಯ ಹಿತಾಸಕ್ತಿಗಳನ್ನು ನಾವು ಮಟ್ಟ ಹಾಕೋದಕ್ಕೆ ನಾವು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು ಮೊರೆ ಹೋದವು. ಅವರ ಸಿದ್ಧಾಂತಗಳಿಗೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಾವು ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಮುನ್ನಡೆಸ್ತಾ ಬಂದವು. ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ನಾವು ಯಾರು? ನಾವು ಅಂದರೆ ಮುಹಿಂದ ಜನ. ನಾವು ಮುಸ್ಲಿಂ, ಹಿಂದುಳಿದ, ದಲಿತ, ಈ ಮೂರು ಸೇರಿ ನಾವು ಮುಹಿಂದ ಜನ. ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಆಗಾಗ ಹೇಳ್ತಾ ಇರ್ತಾರೆ ಅಹಿಂದ ಅಹಿಂದ ಅಂತ, ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಹಿಂದುಳಿದ ದಲಿತ ಅಂತ. ಅವರು ಅಹಿಂದ ಅನ್ನುವಾಗ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಅನ್ನೋ ಪದ ಮುಸ್ಲಿಮರ ಕಡೆಗೆ ಬೆರಳನ್ನು ತೋರಿಸ್ತದೆ. ಆದರೆ ನಿಜಕ್ಕೂ ನೋಡಿದ್ರೆ ಮುಸಲ್ಮಾನರು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಅಲ್ಲ, ಇದು ಕಟು ವಾಸ್ತವ. ನಮ್ಮನ್ನು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಮೈನಾರಿಟಿ ಜನ ಅಂತ ಕರೆಯುವಂಥದ್ದು ಅದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಒಳ ಪಿತೂರಿ. ಅದು ಈ ಪಿತೂರಿ ಇದೆಯಲ್ಲ, ಇದು IAS ಕ್ಯಾಟಗರಿಯ ಜನರು ಹೂಡಿರುವಂಥ ಪಿತೂರಿ ಇದು. ನಾವು ದೇಶದಲ್ಲಿ ಮುಸಲ್ಮಾನರು 13% ಜನ ಇದ್ದೀವಿ, ಬ್ರಾಹ್ಮಣರು 3% ಜನ ಇದ್ದಾರಪ್ಪ. 3% ಇರೋ ಬ್ರಾಹ್ಮಣನ ಯಾರು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಅಂತ ಕರೆದಿದ್ದೇ ಇಲ್ಲ. ಆದರೆ ನಾ 13% ಇರೋವಂಥ ನಮ್ಮನ್ನ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಅಂತ ಕರೀತಾರಲ್ವಾ, ಮೋಸ ಅಲ್ವಾ? 13% ಇರೋವಂಥ ನಮ್ಮನ್ನ 3% ಜನರಿಗಿಂತ ನಾವು ಜಾಸ್ತಿ ಇರೋ ನಮ್ಮನ್ನ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಅಂತ ಯಾತಕ್ಕೆ ಕರೀತಾರೆ? ಇದು ಮೊದಲು ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ನಾನು ಒತ್ತಾಯಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈಗ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಶರಣ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ವೀರಶೈವ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ವಿವಾದಕ್ಕೆ ಎಡೆಮಾಡಿ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದವ್ರನ್ನ ಸ್ವತಂತ್ರ ಧರ್ಮದವರು ಅನ್ನೋ ಮಾನ್ಯತೆಯನ್ನು ಕೊಡಿಸೋದಕ್ಕೆ ಅವರು ಪ್ರಯತ್ನಗಳನ್ನ ಪಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಪಡಲಿ ಸಂತೋಷ.
ಆದರೆ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆಯಿಂದ ಒಂದು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಲಿಂಗಾಯತರನ್ನ ಪ್ರತ್ಯೇಕ ಧರ್ಮದವರು ಅಂತ ಮಾನ್ಯ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಅವ್ರು ನಡೆಸಿರೋ ಪ್ರಯತ್ನದ ಜೊತೆ ಜೊತೆಯಲ್ಲೇ ನಾಥ ಪಂಥಕ್ಕೆ ಸೇರಿದ ಒಕ್ಕಲಿಗರನ್ನು ಸಹ ಸ್ವತಂತ್ರ ಧರ್ಮದವರು ಅಂತ ಮಾನ್ಯ ಮಾಡಬೇಕು. ಬಹುಮುಖ್ಯವಾಗಿ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಅನ್ನುವಂತ ಮುಸಲ್ಮಾನರು ಕಟ್ಟಿರುವಂತ ಅಣೆಪಟ್ಟಿಯನ್ನು ಕಳಚೋದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಪಡಬೇಕು. ಈ ಕೆಲಸವನ್ನ ನಾವು MEP ಪಾರ್ಟಿಯಿಂದ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಮುಂದಾಗ್ತೇವೆ. ನಾವು ನಮ್ಮ ಬೆಂಬಲವನ್ನ ಘೋಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ನಾವು ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಮಾತುಕತೆ ಮಾಡಬೇಕು. ನಾನು ಕೇಳಿದ್ದೀನಿ ಅವ್ರಿಗೆ, ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಡಿಸ್ಟಿಕ್ಟ್ ಕನ್ವೀನರ್ಸ್ ಅವರೊಟ್ಟಿಗೆ ಸಭೆ ಮಾಡಿ ಒಂದು ತೀರ್ಮಾನಕ್ಕೆ ಬರ್ತೀವಿ. ಇಡೀ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಮತಕ್ರಾಂತಿ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ, ಸಹಮತ ಸಮಾವೇಶಗಳನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ. ಒಟ್ಟಾರೆ ನಾವು ಅವ್ರ ಜೊತೆಗಿರ್ತೀವಿ. ಜೈ ಭೀಮ್, ಜೈ ಭಾರತ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ರಾಮ್ ಸರ್ ಅವರು ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಂಬಲವನ್ನ ಸೂಚಿಸಿದ್ರು, ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಿಮ್ಮ ಬೆಂಬಲ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಹೀಗೆ ಇರಲಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಈಗ ದಯಮಾಡಿ ಸುರೇಶ್ ಅವರು ಒಂದೆರಡು ಮಾತನ್ನಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರಬೇಕಾಗಿ ಕೋರ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ವೇದಿಕೆಗೆ. ಡಿಯರ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್, ಇಟ್ಸ್ ಮೈ ಪ್ರಿವಿಲೇಜ್ ಟು ಬಿ ಅಸೋಸಿಯೇಟೆಡ್ ಇನ್ ದ ಟ್ರೂಲಿ ಸೆಕ್ಯುಲರ್ ಪಾರ್ಟಿ ಲೈಕ್ MEP. ಇಟ್ ಇಸ್ ವೆರಿ ಲಕ್ಕಿ ಟು ಬಿ ಅಸೋಸಿಯೇಟೆಡ್ ವಿತ್ ಡಾಕ್ಟರ್ ನವೀರಾ ಶೇಖ್ ಜಿ, ಟು ಕ್ಯಾರಿ ಆನ್ ದ ಮೂಮೆಂಟ್ ಜಸ್ಟಿಸ್ ಫಾರ್ ಹ್ಯುಮ್ಯಾನಿಟಿ. MEP ಇಸ್ ಜಸ್ಟ್ ನಾಟ್ ಎ ಮೂಮೆಂಟ್, ದ ಫ್ಯೂಚರ್ ಆಫ್ ದ ಕಂಟ್ರಿ. ಸೊ ಐ ಆಮ್ ಎಂಪವರ್ಡ್ ಟು ಬಿ ವಿತ್ ಡಾಕ್ಟರ್ ನವೀರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾರ್ ಗಿವಿಂಗ್ ಮೀ ಅನ್ ಆಪರ್ಚುನಿಟಿ. ಸುರೇಶ್ ಅವರ ಮಾತು ಮಿತಿ ಕೃತಿ ಅತಿ ಅಂದ್ರೆ ಕೆಲಸ ಜಾಸ್ತಿ ಮಾತು ಕಮ್ಮಿನಾ, ಜೋರಾದ ಚಪಾಳಿಯೊಂದಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಈಗ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಪ್ರತಿಭಾ ಮುಲಾನಿ ಅವರನ್ನ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ ಐ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಪ್ರತಿಮಾ, ದ ವೆರಿ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ಲೇಡಿ ಪ್ರತಿಮಾ ಮುಲಾನಿ ಆನ್ ಸ್ಟೇಜ್. ಗುಡ್ ಈವ್ನಿಂಗ್ ಲೇಡೀಸ್ ಅಂಡ್ ಜೆಂಟಲ್ಮೆನ್, ಐ ಆಮ್ ವೆರಿ ಹ್ಯಾಪಿ ಟು ಸಿ ದಿಸ್ ಪಾರ್ಟಿ MEP, ಅಂಡ್ ಐ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಹುಸ್ನಾ ಅಂಡ್ ರಿಜ್ವಾನ್ ಟು ಲೆಟ್ ಮೀ ನೋ ಅಬೌಟ್ ದಿಸ್. ಲೇಡೀಸ್ ಓಕೆ, ಆಫ್ಟರ್ ಲೂಸಿಂಗ್ ಮೈ ಫಾದರ್, ಮೈ ಗುಜರಾತ್ ಸೇ ಹೂ, ತೊ ಜೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್ ಮೇನೆ ಫೇಸ್ ಕಿಯೆ ಹೇ ಸಮಝೋ, ಪೊಲಿಟಿಷಿಯನ್ಸ್ ಕೆ ಪಾಸ್, ಪೊಲೀಸ್ ಕೆ ಪಾಸ್, ಯೇ ವೋ. ಅಚ್ಚಾ ವೋ ತೊ ಅಚ್ಚಾ ಥಾ ಕಿ ಭೀ ಚಲೋ ಮೈ ಫಾದರ್ ವಾಸ್ ವೆಲ್ ಕನೆಕ್ಟೆಡ್, ತೊ ಮೇರಾ ಸಬ್ ಕಾಮ ಅಚ್ಛೆ ಸೆ ಹೋ ಗಯಾ. ಲೇಕಿನ್ ಜೋ ಕಾಮನ್ ಲೇಡೀಸ್ ಹೇ ಔರ್ ಜೋ ನಾರ್ಮಲ್ ಲೋಗ್ ಕೈಸೆ ಭೀ ಅಪ್ರೋಚ್ ಕರೆಂಗೆ, ತೊ ವೋ ಲೋಗ್ ಕಾ ಕ್ಯಾ ಹರ್ಷ ಹುಆ ರಹತಾ. ಮೈ ಇತನೀ ಬೋಲ್ಡ್ ಹೋಕೆ, ಇತನೀ ವೆಲ್ ಕನೆಕ್ಟೆಡ್ ಹೋಕೆ ಭೀ ಮೇರಾ ಕಾಮ ಅಟಕ್ ರಹಾ ಥಾ. ಔರ್ ಜೋ ಗುಜರಾತ್ ಕಾ ರೋಜಿ ಪಿಕ್ಚರ್ ಹೇ ವೋ ಹೀ ಹೇ. ಬಾಕಿ ಜಬ್ ಮೇರಿ ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಮೇ ಖಾಲಿ ಕರಾನೆಕ್ಕೆ ಲಿಯೆ ಗಯಿ ಥೀ, ತೊ ಏಕ್ ಆದ್ಮೀ ನೇ ಮೇರೆ ಸಾಮ್ನೆ ಗನ್ ರಖಾ. ಜೊ ಮೇರಾ ಟೆನೆಂಟ್ ಥಾ ಉಸ್ನೆ ಮೇರೆ ಸಾಮ್ನೆ ಗನ್ ರಖಕ್ಕೆ ಬಾತ್ ಕಿಯಾ. ಓಕೆ ಠೀಕ್ ಹೇ ಕಿ ಮೇರೆ ಸಾಥ್ ಭೀ ಥೋಡೆ ಲೋಗ್ ಅಚ್ಛೆ ಥೇ, ಹಮ್ ಲೋಗ್ ಸ್ಲೋಲಿ ಕ್ವಾಯಿಟ್ಲಿ ವಹಾಂ ಸೆ ನಿಕಲ್ ಗಯೆ. ಲೇಕಿನ್ ಅಭಿ ಮೇರೆ ಕೋ ಲಗ್ ರಹಾ ಹೇ ಐ ಆಮ್ ಸೋ ಹ್ಯಾಪಿ ಕಿ MEP ಪಾರ್ಟಿಕ್ಕೆ ಥ್ರೂ ಹಮ್ ಲೋಗ್ ಬಹುತ್ ಅಚ್ಛೆ ಕಾಮ ಭೀ ಕರ್ ಸಕತೆ ಹೇ ಔರ್ ಲೇಡೀಸ್ ಲೋಗ್ ಕೋ ಜಿಸ್ಕೋ ಭೀ ಕುಛ್ ಭೀ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೇ ಆಕೆ ಸಬ್ಕೋ ಅಪ್ರೋಚ್ ಕರ್ ಸಕತೆ ಹೇ. ಐ ಆಮ್ ವೆರಿ ಹ್ಯಾಪಿ ಅಬೌಟ್ ದಿಸ್ ಪಾರ್ಟಿ ಆ್ಯಂಡ್ ಆಲ್ ದ ಬೆಸ್ಟ್ ಟು ದ ಡಾಕ್ಟರ್ ಶೇಖ್. Thank you so much Pratima ma'am for the very short and sweet speech. Now I request her to please come forward and address the gathering. Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. Ellarige namaskara. Mahila empowerment party inda namma Dr. Nauheera Sheikh madam ge namaskara. Ye ek aisi soch ya party leke aayi hai, ek system ko badlav system lana chahti hai ke madam aapko jo jitne bhi ये जो महिला को जो तकलीफ हो रही है, जो इन हादसों से गुजर रहे हैं, आज एक बच्ची कोई भी रंदे इसमें जो कॉलेज जा रही है, स्कूल जा रही है, सेफ नहीं है, तो इसके वास्ते एक ऐसा सिस्टम है MEP पार्टी के थ्रू से महिला को डेवलप करने के लिए लेके आके इनकी कई 20 साल की मेहनत जो रंग लाई है, अभी ये जो है हम सब मिल के इनको एक साथ मौका देंगे, इनके साथ हमें आगे बढ़ के एक होके नेक होके काम करने का एक मौका मिला है इस मंच के ऊपर. तो इसके वास्ते हम सब लोग सही से एक इरादे से ये कई कम्युनलिज्म हटा के क्या बोलो एक होके महिला एम्पावरमेंट पार्टी को साथ दे के आगे लेके जाएंगे इंशाल्लाह.
जो महिला एम्पावरमेंट पार्टी जो विडोस है, जब तक जब बच्ची बैकू बच्ची जो महिला जो भी है जब से जब पैदा होती है चाइल्ड से लेके विडो तक भी इंशाल्लाह उनको तकलीफों से ही गुजरना पड़ा है। एक औरत के कई मायने हैं कि जैसे वो एक बेटी है, एक माँ है, एक बीवी है, एक की हर एक अच्छा सुख दुख दर्द समझने वाली महिला है। इस महिला को सही मुकाम पे लेके जाइए, इंशाल्लाह ये जो पार्टी जो विचार जो नई सोच लेके सिस्टम बदलाने के लिए जो आए हुए हैं इनके लिए हम लोग साथ मिलके काम करेंगे, इंशाल्लाह इसमें कामयाबी अता करना। जय हिंद, जय कर्नाटक। धन्यवाद गुरु शोएब जी। ಈಗ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಸೈಯದ್ ಜಬಿ ಅವರನ್ನ, ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ. ಯಾರೆಲ್ಲರೂ ಇವತ್ತು ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ, ಅವರು ನಮ್ಮ ಎಂ ಇ ಪಿ ಯೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭದ ಹಂತದಿಂದಲೂ ಕೂಡ ಕೆಲಸ ಮಾಡಿರುವಂತವ್ರಿಗೆ ಮಾತ್ರ ಅವಕಾಶವನ್ನ ಕೊಡಲಾಗ್ತಾ ಇದೆ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಮ್ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು. ಜ್ಯಾದಾ ವಕ್ತ್ ನಾ ಲೇತೆ ಹುಯೇ ಮೈ ಮೇರಿ ಬಾತ್ ಕೋ ಶುರು ಕರ್ತಾ ಹೂನ್. ಸಬ್ಸೆ ಪಹಲೆ ಮೈ ಹಮಾರೆ ನ್ಯಾಷನಲ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಆಲಿಮಾ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹಿರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಕೋ ಮೈ ಮುಬಾರಕ್ಬಾದ್ ದೇತಾ ಹೂನ್ कि वो हमारे इस सियासी दौर पे कदम रखे हैं कर्नाटक में एक नए चेंजेस लाने के लिए. मैं उनका शुक्रगुजार हूँ. मैडम आपका शुक्रिया है कि आप एमईपी पार्टी हमारे कर्नाटक में लॉन्च किए हैं. सबसे पहले मैं ये कहना चाहता हूँ, ज़मीन पर उस वक्त तक फैसले नहीं होते जब तक आसमान पर फैसले नहीं होते. तो मेरे नज़रिए से ये आसमान से फैसले उतरे हैं ताकि मैडम एक पार्टी बना सकें. हालांकि वो तो 20 साल से सोशल वर्क में काम करती आई हुई हैं, 19 साल की उम्र से लेकर आज तक ये काम करते हुए आए हैं सोशल वर्क का काम. लेकिन आज इन्होंने एक पार्टी बनाई है, वो मेरे नज़रिए से ये है कि वो अल्लाह की तरफ से एक इनाम है, वो अल्लाह की तरफ से एक फैसला है ताकि हमारे जो अभी हालात हैं हिंदुस्तान में, जो सियासी हालात बदतर से बदतर जो हो रहे हैं उसमें एक सही रास्ते को ले आने के लिए मैडम को अल्लाह ने भेजा है. अल्लाह का शुक्र है, अल्लाह का एहसान है कि अल्लाह डॉक्टर नौहिरा मैडम को हमारे साथ भेजा है. यहाँ बिकता है सब कुछ, जरा संभल कर रहना. लोग हवाओं को भी बेच देते हैं गुब्बारों में डालकर. तो बोलने वाले बहुत कुछ बोलते हैं कि ये पार्टी ऐसी है, ये पार्टी वैसी है. बोलने में क्या जा रहा है? वैसे तो हमें 70 साल से दो ही तीन हुकूमत को देखते ही आ रहे हैं, कांग्रेस बीजेपी दूसरे तीसरे पार्टियों को ही देखते आ रहे हैं. लेकिन अभी जो पार्टी आई है इनके नेक इरादे हैं, नेक ख्यालात हैं. इंशाल्लाह मैं इस पार्टी से जुड़ा हूं और तमाम लोगों से मैं गुजारिश करता हूं कि हमारी पार्टी को साथ दें, हमारा साथ दें, यहां तक कि हमारी हुकूमत हिंदुस्तान पर आ जाए. हमारी निगाह सिर्फ कर्नाटक पर नहीं है, 224 सीटों पर नहीं है. हमारी नज़र वजीर आला पर है, हमारी नज़र पूरे हिंदुस्तान की हुकूमत में है. इंशाल्लाह आप लोग हमारा साथ दें, दुआएं दें. इंशाल्लाह 2019 के इलेक्शंस में, लोकसभा इलेक्शंस में पूरे के पूरे हम खड़े उतरें और हमारी पार्टी बनाएं. जय हिंद, जय कर्नाटका, जय एमईपी. थैंक यू सो मच सैयद सर. ಈಗ ದೈಮಾಡಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರರು ಎಂಇಪಿ ಪಕ್ಷದ ಸಿರಾಜ್ ಅಹಮದ್ ಜಾಫ್ರಿ ಅವರನ್ನ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ. ರಬ್ಬಿಶ್ ರಹಲಿ ಸದ್ರಿ ವಯಸ್ಸಿರ್ಲಿ ಅಮ್ರಿ ವಾಹಲು ಲುಗ್ಧ ತಮ್ಮಿ ಲಿಸಾನಿ ಎಫ್ ಕಹು ಕೌಲಿ. ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಗಣ್ಯರೇ, ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದು ಆಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಡಾಕ್ಟರ್ ನೌಹಿರಾ ಶೇಖ್ ಅವರೇ ಮತ್ತು ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರೇ, ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಂದಿನ ಎಂ ಇ ಪಿ ಜಾಯ್ನಿಂಗ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಎಂ ಇ ಪಿ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದು ಏಕೆ ಎಂಬ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಈಗಾಗಲೇ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ದೇನು ನಾವೇನು ಹೇಳದ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ದಿನನಿತ್ಯ ನಾವು ಟಿ ವಿ ಓಪನ್ ಮಾಡಿದರೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಬಗ್ಗೆ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಹೇಳುತ್ತೆ, ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಬಗ್ಗೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಹೇಳುತ್ತೆ. ಇವರು ಇಬ್ಬರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಜನತಾ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದೆ? ನಮಗೆ ಯಾವ ಮಟ್ಟದ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಅನ್ನು ಸ್ಟೇಟ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಮತ್ತು ಸೆಂಟ್ರಲ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಿದೆ ಅದು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಶ್ನೆ ಚಿಹ್ನೆ ಆಗಿ ಉಳಿದಿದೆ. ನಾವು ಕೇಳಿದ್ರೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಯೋಜನೆಗಳು ಕೊಟ್ಟಿದೆ, ಅನ್ನ ಭಾಗ್ಯ, ಶಿರಾ ಭಾಗ್ಯ, ಅದರ ಜೊತೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಡೆಂಗ್ಯೂ ಭಾಗ್ಯ, ಡಾಕ್ಟರ್ ಇರಲಾರ್ದು ಭಾಗ್ಯ, ಮೃತ ಭಾಗ್ಯ, ಡಸ್ಟ್ ಭಾಗ್ಯ. ಮತ್ತೆ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ,
सबका साथ और सबका विकास, पता नहीं किसका साथ और किसका विकास। मरेमाचे माड़ी मुंबरतक दिन जस्टिस फॉर ह्यूमैनिटी अंत पक्ष वरक बंदिदे, दट इस महिला एंपावरमेंट पक्ष। आदरे महिला एंपावरमेंट पक्ष अंतक्षणे केलोबर तलेयल्ली नोशन महिलेयर पक्ष इल्ल, एक्चुअली इल्लिवरेगू 70 वर्षदल्ली केंद्र मत्तु राज्य सरकारगळु एन आळिदे हेणुमक्कळन्नु याव रीतियल्ली बैक्वर्डनेस अल्ली तळ्ळिदारे अदन्न मुंदे तरबेकु अंत हेळि महिला एंपावरमेंट पक्ष अंत बंदिदे। नम्म हत्र यावदे तरहद जेंडर डिस्क्रिमिनेशन इल्ल। ಈಗಿರತಕ್ಕಂತ ಭಾಗ್ಯಗಳಲ್ಲಿ ಯಾವ ಭಾಗ್ಯ ಎಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಜನರಿಗೆ ತಲುಪ್ತಾ ಇದೆ, ಯಾವ ತರ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಯಾವ ತರ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅಲ್ಲಿ ಲೂಪ್ ಹೋಲ್ಸ್ ಇದೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ಸ್ಕೀಮ್ಸ್ ಜನರಿಗೆ ಟು ದಿ ಎಂಡ್ ತಲುಪ್ತಾ ಇದೆ, ಅದು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಶ್ನೆ ಚಿಹ್ನೆಯಾಗಿ ಉಳಿದಿದೆ। ಮುಂಬರತಕ್ಕಂತ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ಇದಕ್ಕೆ ದಿಟ್ಟ ಸವಾಲು ಹಾಕಿ ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಜೊತೆ ಅಂಕಿ ಅಂಶಗಳ ಜೊತೆ ನಾವು ಇದಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ಮುಂಬರತಕ್ಕಂತ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಜನರ ಮುಂದೆ ಇರ್ತೇವೆ। ಈಗಾಗಲೇ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಇವತ್ತಿನ ದುರಂತ ಏನು ಅಂತಂದ್ರೆ ಈ ಎಲ್ಲಾ ಅವ್ಯವಹಾರಗಳನ್ನು ಆಮೇಲೆ ಲ್ಯಾಕ್ ಆಫ್ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಅನ್ನು ನಾವು ತಡೆ ಹಿಡಿದು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಅನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಪಕ್ಷ ಏನು ಇವತ್ತು ಮುಂದೆ ಬಂದಿದೆ। ಈಗಾಗಲೇ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಪಕ್ಷವನ್ನು ಹಿಡಿಯಲು ಕುತಂತ್ರವನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದೆ। ಎಂಇಪಿ ಪಕ್ಷ ಬಿಜೆಪಿಗೆ ಅಲೈನ್ಸ್ ಪಕ್ಷ ಅಂತ ಒಬ್ಬರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಒಬ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ ಇವರು ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಬಂದು ಈ ಪಕ್ಷ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಬಂದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅನ್ನ ಓಟನ್ನು ಹೊಡಿತಾರೆ ಅಂತ। ಯಾಕ್ರಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಓಟ್ ನಾವು ಹೊಡಿಬೇಕು? ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಏನ್ ಕರ್ನಾಟಕ ದತ್ ತಗೊಂಡಿದ್ಯಾ? ಬಿಜೆಪಿ ಬರಬಾರ್ದು ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಒಂದೇನಾ ಪರ್ಯಾಯ, ಅಥವಾ ಜೆಡಿಎಸ್ ಅವರು ಒಂದೇ ಪರ್ಯಾಯನ? ಈ ಫ್ಯಾಸಿಸ್ಟ್ ಫೋರ್ಸ್ಗಳನ್ನು, ಧರ್ಮ ರಾಜಕೀಯಗಳನ್ನು ಮತ್ತು ಧರ್ಮ ಧರ್ಮ ಜಾತಿ ಜಾತಿ ಒಳಗಡೆ ಏನ್ ಜಗಳ ಇಡತಕ್ಕಂತ ಇದಿದೆ, ಡಿಸ್ಕ್ರಿಮಿನೇಷನ್ಸ್ ಇದೆ, ಅವೆಲ್ಲದನ್ನ ಮೀರಿ ಜಸ್ಟಿಸ್ ಫಾರ್ ಹ್ಯೂಮ್ಯಾನಿಟಿ ಟು ಗಿವ್ ಪ್ರಾಪರ್ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಟು ದ ಪೀಪಲ್, ಯಾವ ಯಾವ ಸ್ಕೀಮ್ ಯಾರಿಗೆ ತಲುಪಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ ತಲುಪಬೇಕು, ಆ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಮುಂಬರ್ತಕ್ಕಂತ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕ್ಲೀನ್ ಮತ್ತು ಎಥಿಕಲ್ ಪಾಲಿಟಿಕ್ಸ್ ನ ತರಬೇಕಂತ ಈ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಏನು ಇವತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ ನುವೇರಾ ಶೇಖ್ ಅವರು ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಾ ನಿಮ್ ಎಲ್ಲರ ಇವತ್ತು ಈ ಹಾಲ್ ತುಂಬಾ ನೀವು ಜನ ಕೂತಿದ್ದೀರ ಅಂತಂದ್ರೆ ವಿ ಆರ್ ವೆರಿ ಮಚ್ ಕಾನ್ಫಿಡೆಂಟ್ ದಟ್ ಮುಂಬರ್ತಕ್ಕಂತ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ 224 ಸೀಟಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ಸ್ ನ ಒಳ್ಳೆ ಇದರಲ್ಲಿ ಗೆಲ್ಲಿಸ್ತೀವಿ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರನ್ನ ಇಲ್ಲೇ ಕಟ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಪಾಸಿಟಿವ್ ಸ್ಪಿರಿಟ್ ನಮಗ್ ಬರ್ತಾ ಇದೆ। ಇದೇ ತರ ನೀವು ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಸಂಗಾತಿಗಳನ್ನು ತಿಳಿಸಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷವನ್ನು ಬಲಿಷ್ಠ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಈ ವೇದಿಕೆಯ ಮೂಲಕ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ವಿನಂತಿಸುತ್ತಾ ನನಗೆ ಈ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ವಂದಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ। ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ। ನಮ್ಮ ಎಂಇಪಿ ಪಕ್ಷದ ಧ್ಯೇಯವೇನು ಅಂತ ಬಹಳ ಸುಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ತಿಳಿಸ್ಕೊಟ್ರು ನಮ್ಮ ಸಿರಾಜ್ ಅವರಿಗೆ ಜೋರದ ಚಪಾಳಿ ಮುಖೇನ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಈಗ ಬರಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಬಿಎಸ್ಪಿ ಪಕ್ಷದ ಹಿರಿಯ ಮುಖಂಡರಾದಂತಹ ಶೋಯಬ್ ರವರನ್ನ ವೇದಿಕೆಗೆ ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದಾನೆ। ಶೋಯಬ್ ರವರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತ। ನೋಡಿ, ಪಕ್ಷ ಭೇದಗಳಿಲ್ಲ, ಜಾತಿ ಭೇದವಿಲ್ಲ, ಗಂಡು ಹೆಣ್ಣು ಅನ್ನೋ ಭೇದ ಭಾವವೂ ಇಲ್ಲ। ಧನ್ಯವಾದಗಳು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ, ತಮಗೆ ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತ. ಇನ್ನು ಈಗ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಿ ಕೋರ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ನಾಗರಾಜ್ ರವರಲ್ಲಿ. ನಾಗರಾಜ್ ರವರು ದಯಮಾಡಿ ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು. ನಾಗರಾಜ್ ರವರ ತರುವಾಯ ಒಂದಿಬ್ಬರು ಮಾತನಾಡಲಿದ್ದಾರೆ, ನಂತರ ಮೇಡಮ್ ಅವರ ಮಾತಿಗೆ ನಾವು ಕಿವಿ ಹಾಕೋಣ. ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರತಕ್ಕಂತ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರೇ ಹಾಗೂ ರಾಷ್ಟ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತ ನವೀರಾ ಮೇಡಮ್, ಶೇಖ್ ರವೀರಾ ಶೇಖ್ ಮೇಡಮ್ ಅವರೇ, ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮದರು ಹಾಗೂ ಅಕ್ಕ ತಂಗಿದ್ರು ನಮ್ಮ ತಾಯಂದಿರು ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ. ನಾನು ನಾಗರಾಜು, ಸಿ ವಿ ನಗರ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ, ನಾನು ಮೇಡಮ್ನವ್ರನ್ನ ಮೀಟ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಈ ಒಂದು ಮಹಿಳೆಯರು ಬಂದು ಒಂದು ಪಕ್ಷ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆಂದರೆ ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಫಸ್ಟು ನಾನು ಮೇಡಮ್ ಅವ್ರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ಒಂದು ಪಕ್ಷ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮೇಡಮ್, ನಮಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ. ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಅಭ್ಯರ್ಥಿಗೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆ ಒಂದು ಅವಕಾಶ ನಾವು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ಒಂದು ಪಕ್ಷನ ಬಲಪಡಿಸ್ಬೇಕಂತ ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ
ಎಲ್ಲಾ ಫಸ್ಟ್ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ನಾವು ಸ್ಥಾನಮಾನ ಕೊಡಬೇಕು. ಈಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅತ್ಯಾಚಾರ ಎಲ್ಲ ನಡೀತಾ ಇದೆ, ಅದನ್ನ ತಡೆಸ್ಬೇಕು. ತಡೆಸೋಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ಪಕ್ಷ ಬಲಪಡಿಸಾಕಿದ್ದಾರೆ, ಖಂಡಿತ ಮಾಡ್ತೀರಿ. ಜಾಸ್ತಿ ನಾನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಇಷ್ಟ ಇಲ್ಲ. ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು, ಪಕ್ಷವನ್ನು ಬಲಪಡಿಸಬೇಕು. ಅಧಿಕಾರವನ್ನು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಇದಕ್ಕೆ ತರಿಸ್ಬೇಕಂತ ನಾನು ಕೇಳುತ್ತಾ ಈ ಒಂದು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದ ಅಲ್ಲ ಗಣ್ಯರಿಗೂ ನನ್ನ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಭೀಮ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ, ಜೈ MAPI. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನಾಗರಾಜ್ ಅವರೇ. ಈಗ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಭಾನುಮತಿ ಅವರನ್ನ. ಮಹಿಳೆಯರ ಸಬಲೀಕರಣಕ್ಕೆ ಇರುವಂತಹ ಪಕ್ಷ, ಇನ್ನು ಮಹಿಳಾ ಮಣಿಯೊಬ್ರು ಮಾತಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಹೇಗೆ? ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದಿಂದ ಭಾನುಮತಿಯವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ರಾಜ್ಯದ ಜನಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರೇ ಮತ್ತು ಬಂಧು ಬಳಗದವರೇ, ಈ ಸಭೆಯ ಉದ್ದೇಶ ಏನೆಂದರೆ, ಇಲ್ಲಿ ಬೇಕಾದಷ್ಟು ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ನಾಡಿನಲ್ಲಿ ಪಕ್ಷಗಳಿದೆ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಮಹಿಳೆಯರಿಗೆ 40% ಮಾತ್ರನೇ ಕಾನೂನು ಮೀಸಲಿಟ್ಟಿದೆ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ದಿಟ್ಟ ಹೆಣ್ಣು MEPIಯಿಂದ ಬಂದು ನಮಗೆ ದಾರಿ ತೋರಿಸ್ತೀನಿ, ನಾನು ಮುಂದೆ ದಿಟ್ಟ ಹೆಜ್ಜೆ ಇಡ್ತೀನಿ, ನೀವು ನಮ್ಮ ಜೊತೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ಅನ್ನುವಾಗ ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ನಾಡ ರಾಜ್ಯ ಮಕ್ಕಳು ಯಾಕೆ ಕೈ ಜೋಡಿಸಬಾರದು? ನಮ್ಮ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಷ್ಟೋ ಅತ್ಯಾಚಾರ. ಚಿಕ್ಕ ಮಗು, 8 ವರ್ಷದ ಮಗುನಿಂದ ಬಿಟ್ಟರೆ ಯಾವುದು ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಆದರೆ ಅವೆಲ್ಲ ರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ನಡೆದೋಗಿದ್ದೆ. ಬೆಳಗ್ಗೆ ಎದ್ದು ಹೋಗ್ಬೇಕಾಗಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಕಾನೂನಿಗೆ ಯಾವುದೇ ಸಿಕ್ಕಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಅದೇ ಟೈಮಲ್ಲಿ ನಾವು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಎದ್ದು ನಿಂತು ನಮಗೆ ಆದ ಅನ್ಯಾಯಗಳನ್ನು ಕೇಳಕ್ಕೆ ಅಂತ ಒಂದು MEPI ಪಕ್ಷ ಬಂದಿದೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ನಾಡಿನ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲರೂ ಹೆಮ್ಮೆ ಪಡಬೇಕು, ಆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಕೈ ಜೋಡಿಸಬೇಕು. ನನ್ನ ವಿನಂತಿ ಏನಂದ್ರೆ, ನೀವೆಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೈ ಜೋಡಿಸ್ತೀರಾ ಅನ್ನೋ ನಂಬಿಕೆ ನನಗಿದೆ. ಖಂಡಿತ MEPIನಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಕೆಲಸ ಮಾಡೋಣ, ನಮ್ಮ ಹಕ್ಕುಗಳನ್ನ ನಾವು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ ಮಾತೆ, ಜೈ MEPI. ಭಾನುಮತಿರವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹೆಣ್ಮಕ್ಳೆಲ್ಲ ಕೈ ಜೋಡಿಸ್ಬೇಕು ಅಂತ ಫುಲ್ ಪವರ್ಫುಲ್ ಆಗಿ ಮಾತಾಡಿದ್ರು. ನೀವೇನ್ರಿ ಕಮ್ಮಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡೆದು ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ. ಈಗ ಜನ ಅವರನ್ನ ಬರ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ. ಬ್ರಾದರಾನಿ ಮಿಲ್ಲತ್, ಅಜಿದಾನಿ ವತನ್, ನೌಜವಾನನಿ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್, ಖವಾತೀನ್, ಸ್ಟೇಜ್ ಪೇ ತಶ್ರೀಫ್ ಫರ್ಮಾ, ಹಮಾರೇ ಪಾರ್ಟಿ ಕೆ ಸದ್ರ ಮೊಹತರಮಾ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹಿರಾ ಶೇಖ್ ಸಾಹೇಬಾ, ಆಜ್ ಹಮ್ ಸಬ್ ಜಮಾ ಹುಯೆ ಹೈ ಯಹಾಂ ಪರ್ MEPI ಪಾರ್ಟಿ ಕೆ ಬ್ಯಾನರ್ ಕೆ ಅಂಡರ್ ಪರ್. MEPI ಪಾರ್ಟಿ ಮಹಿಳಾ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಪಾರ್ಟಿ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಹಿರಾ ಶೇಖ್ ಸಾಹೇಬಾ ನೇ ಇಸ್ಕಾ ವಜೂದ್ ಕಿಯಾ ಹೈ. ದೋಸ್ತೋ, ಆಪ್ ಸಬ್ಕೋ ಬಹುತ್ ದೇರ್ ಸೆ ಪಾರ್ಟಿ ಕೆ ಬಾರೆ ಮೇ ಸುನ್ ರಹೆ ಹೈ. ಮೈ ಚಂದ್ ಬಾತೆ ಆಪ್ಕೋ ಸಿಯಾಸಿ ಬಾತೆ ಸುನಾವುಂಗಾ. ಆಜ್ ಇಸ್ ರಿಯಾಸತೆ ಕರ್ನಾಟಕ ಕೆ ಅಂದರ್ ಜೋ ಮೌಜೂದಾ ಹುಕೂಮತ್ ಹೈ, ಯೇ ಹುಕೂಮತ್ 2013 ಮೇ ಇಸ್ಲಿಯೇ ಆಯಿ ಥಿ ಕೆ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಕಿ ಡಬಲ್ ಪಾಲಿಸಿ ಔರ್ ಗೈರ್ ಜಿಮ್ಮೇದಾರಾನಾ ಹುಕೂಮತ್ ಕೆ ಖಿಲಾಫ್ ಏಕ್ ಅಹಿಂದಾ ಲೀಡರ್ ಕೋ ಹಮ್ ಸಬ್ ವೋಟ್ ದೇಕರ್ ಯಹಾಂ ಪರ್ ಹುಕೂಮತ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಇನ್ಕೋ ಲಾಯಾ ಗಯಾ ಥಾ, ಲೇಕಿನ್ ಇನ್ಹೋನೆ ಉಸ್ ಸಬ್ ಕೋ ಭೂಲ್ ಗಯಾ ಜೋ ಭಾಗ್ ದೌಡ್ ಕಿಯಾ ಥಾ ಇನ್ಹೋನೆ. ಏಕ್ 70 ಲಾಖ್ ಕಿ ಘಡಿ ಪೆಹನ್ ಕರ್ 4 ಸಾಲ್ ಸೋತೆ ರಹೆ, ಅವಾಮ್ ಕಾ ಕುಛ್ ಖಯಾಲ್ ನಹೀ ಕಿಯಾ, ಜಬ್ ಉಠೆ ತೋ ದೇಖೆ ಕೆ 4 ಸಾಲ್ ಹೋ ಗಯೆ, ತೋ ಆಜ್ ಮುಜೆ ಕೌನ್ ದೇಖೇಗಾ, ಕ್ಯಾ ಸೂರತ್ ಲೇಕೆ ಮೈ ಅವಾಮ್ ಕೆ ಸಾಮ್ನೆ ಜಾವುಂಗಾ, ಕಿಸ್ ವಜಹ ಸೆ ಮೈ ಅವಾಮ್ ಕೆ ಸಾಮ್ನೆ ವೋಟ್ ಮಾಂಗುಂಗಾ. ದೇಖಕರ್ ಏಕೀದಮ್ ರಾತೆ ರಾತ್ ರೋಡೆ ಖೋದನೆ ಶುರು ಕರ್ ದಿಯೆ. ಇಸ್ಕೆ ಬೀಚ್ ಮೇ ಜಬ್ ಹಮಾರಿ ಪಾರ್ಟಿ ಆ ಗಯಿ, ಹಮಾರಿ ಪಾರ್ಟಿ ಆ ಗಯಿ ತೋ ಇನ್ಹೋನೆ ಗೈರ್ ಗೈರ್ ಬಾತೆ ಕರ್ನಾ ಶುರು ಕರ್ ಗಯೆ, ಜೋ ಬಾತ್ ಇಸ್ ಪಾರ್ಟಿ ಸೆ ಬಿಲ್ಕುಲ್ ದೂರ್ ಹೈ. ಜಬ್ ಇನ್ಕಿ ಪಾರ್ಟಿ ಮೇ ಕೋಯಿ ಆನಂದ್ ಸಿಂಗ್ ಆ ಜಾತಾ ಹೈ, ತೋ ಉಸ್ಕೋ ಜೋ ಹೈ ಇನ್ಹೋನೆ ಗಲೆ ಲಗಾ ಲೇತೆ ಹೈ. ಅಗರ್ ಹಮಾರಿ ಪಾರ್ಟಿ ಮೇ ಕೋಯಿ ಫರೀದಾ ನಾಮ್ ಕಿ ಔರತ್ ಆ ಜಾತಿ ಹೈ ತೋ ಉಸೆ ಕರ್ ದೇತೆ ಹೈ, ಯಾ ಔರ್ ಕೋಯಿ ಹಮಾರಿ ಪಾರ್ಟಿ ಮೇ ಆತೆ ತೋ ಐಸಾ ಕರ್ತೆ ಹೈ. ದೋಸ್ತೋ, ಇನ್ಹೋನೆ ಜೋ ವೈದೆ ಕಿಯಾ ಥಾ, ಜೋ ಇನ್ಹೋನೆ ಖಸ್ಮೆ ಖಾಯಿ ಥಿ ಉಸೆ ಭೂಲ್ ಗಯೆ. ಆಜ್ ಇನ್ಕೆ ಪಾಸ್ ಕೋಯಿ ಸೂರತ್ ನಹೀ ಹೈ ಕೆ ವೋಟ್ ಮಾಂಗ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ.
जब कभी भी इलेक्शन आता है तो इन्होंने 1972 तक इन्होंने जो है सिर्फ और सिर्फ पड़ोसी मुल्क का डर दिखाकर वोट लिया, और आज जो है इन्होंने 1980 से लेकर आज तक बीजेपी का डर दिखाकर हम अखिलियतों का वोट लेते हैं। क्या हम डर के मारे इनको वोट दे देंगे? क्या कभी भी इन्होंने कोई डेवलपमेंट के नाम पर वोट मांगा है? आप देखे हैं कभी भी इन्होंने डेवलपमेंट के नाम पर वोट नहीं मांगा, मांगा तो डर दिखा के मांगा है। आज इनके पास कोई वोट मांगने का सूरत हाल नहीं है, इसलिए हम सबको जो है बीजेपी का डर दिखाते हैं। भाइयों, बोलना चाहे तो बहुत है, टाइम कम है, मैं इसी तरह और थोड़ा आपको सेंट्रल के बारे में बता देता हूँ, जो आज बताना ज़रूरी है, क्योंकि 2014 का जब इलेक्शन आया था वो दो मुद्दों पर लड़ा गया था, एक था करप्शन और दूसरा था प्राइस रेस। इस वजह से हिंदुस्तान का कोई अपने आप को प्राइम मिनिस्टर कहने के लायक नहीं था, कोई आगे नहीं आया। अगर कोई आगे आया भी तो अपने आप को 56 इंच का सीना कहते हुए आगे आया। दोस्तों, उस वक्त में उन्होंने ऐसे वादे किए थे कि मैं हर साल जो है 2 करोड़ नौजवानों को जो है सरकारी नौकरी दूंगा। दोस्तों, 2 करोड़ नौकरी तो क्या, 20 नौकरी भी नहीं दी इन्होंने। इसी तरह फिर वायदे किए थे इन्होंने विकास विकास विकास, कहीं भी जाते तो विकास का नारा लगता था। अगर आप देखेंगे तो अगर इस देश में किसी का विकास हुआ है, वो विकास हुआ है अडानी का, वो विकास हुआ है अंबानी का, वो विकास है पतंजलि बाबा का। और अगर विकास किसी का हुआ है तो वो खुद मोदी का विकास हुआ है, जो इन्होंने 2,72,00,000 के लिबास पहनते हुए एक गाना था, दुनिया की सैर कर लो बोल के दुनिया की सैर करते रहे, आवाम का भूल गए। जब इन्होंने देखा कि इनके हाथ से दिल्ली की सीट चले गई, फिर देखा कि बिहार इनके हाथ से चले गया, तो सोचे इनके सर पे जो है इलेक्शन आ खड़ा हुआ है, इलेक्शन खड़ा है, यूपी का सबसे बड़ा रियासत है इस हिंदुस्तान का, तो इन्होंने सोचा अब क्या करूं, मैं कैसा करूं। तो इन्होंने देखा रातें रात जो है पड़ोसी मुल्क के अंदर सर्जिकल स्ट्राइक किया, सर्जिकल स्ट्राइक करने के बाद वो किसी को बात हजम नहीं हुई, ये बात हजम नहीं हुई कि अंदर घुसे किसी के घर में खरोश तक नहीं आई। तो इसे इन्होंने सोचा कि आज मेरी चलने वाली नहीं है इस हिंदुस्तान के अंदर। फिर तो इन्होंने देखा कि अब क्या करूं, रातें रात नोटबंदी कर दी, नोटबंदी ऐसा किया इन्होंने रात के 8 बजे आए, आकर कहा कि आधा सच और आधा झूठ था उसमें। एक सच वो था कि इन्होंने कहा कि आज रात से जो है 500 रुपए और 1,000 रुपए की नोट कागज के रद्दी के बराबर है। यही कहते हुए इन्होंने कहा था जब रात के 12 बजे हो गए, उस 500 और 1,000 रुपए के नोट से गरीब अपने बच्चे को दूध नहीं ले सका, गरीब माए पे चावल नहीं खरीद सके, अपने जेब में पैसे होते हुए भी वो दर दर ठोकर खाते रहे। जो बाहर से आए थे वो लोग जो है 500 रुपए की नोट देकर होटल में खाना नहीं खा सके, क्योंकि इनकी ये चाल थी कि गरीबों को मारना था। लेकिन ये एक सच था, ये जो है ये सच था कि 500 रुपए, और झूठ वो था कि 45 दिन इस 500 और 1,000 रुपए से पेट्रोल बिकता रहा, क्योंकि वो पेट्रोल जो है अंबानी का था, ये पेट्रोल अंबानी का था, इसलिए 45 दिन का पूरे देश के अंदर बिकता रहा। भाइयों, जब इन्होंने वाराणसी के अंदर नॉमिनेशन फाइल किया था, और उस वक्त इन्होंने कहा था कि मुझे माँ गंगा ने बुलाई है, माँ गंगा ने बुलाई, जिस माँ के लिए आज हर इंसान जो है अपनी जान देने के लिए तैयार होता है। लेकिन इन्होंने 2 वक्त उस माँ का इस्तेमाल कर लिया, जिस माँ की गंगा की इन्होंने सौगन खाई थी, आज तक उस माँ गंगा को इन्होंने साफ नहीं किया है, 4 साल पूरे हो गए हैं। जिस वाराणसी में इन्होंने जीत कराए वहां की इस गंगा को साफ नहीं कर सके, और दूसरी बार इन्होंने माँ का इस्तेमाल किया
के अपनी माँ को क्यों लाइन में खड़ा कर दिया और खड़ा करके कहा जाओ ले लो। इनकी माँ जिस दिन ने माता जी 500 और 1000 रुपए के नोट देकर 4000 रुपए बैंक से लेकर आ गई, दूसरे दिन जो है दूसरी हमारी माँ बहनों के लिए जो है 2000 रुपए कर दिया। बताओ ऐसा प्राइम मिनिस्टर हो सकते है क्या कोई, जो अपनी माँ के लिए अलग है दूसरी हमारी माँ बहनों जब दूसरे दिन क्यों लाइन में खड़े तो उनके लिए 2000 रुपए हो गए। भाइयों बहनों इनके इन्होंने जो है आज तक कोई तरक्की नहीं की है, तरक्की के नाम पर इनको वोट लेना नहीं है, जात को बांटना है, धर्म के नाम पे लेना है। और इसीलिए आज कोई कहता है कि मैं जो है तेज महल बना देता हूँ ताजमहल, अरे कुछ भी बना लो हमको ताजमहल से कुछ लेने वाला नहीं है, तेज महल बना दो या उसको उठा दो, हमारे को उससे लेना देना नहीं है। आज हमें चाहिए एजुकेशन चाहिए, हमें चाहिए कि गरीबी हटाना चाहिए, हमें चाहिए हर इंसान को जो है घर चाहिए, हर इंसान को पीने का पानी चाहिए। इस रियासत कर्नाटक के अंदर हमने दौरा किया, जब दौरा किए तो हमें देख रहे हैं जहां हमारी अकलियतों हैं उस जो है स्लम से बदतर एरिया है, चाहे वो बिदर हो, गुलबर्गा, रायचूर, जहां भी हम जाए तो इस मोहल्ले ऐसे हैं कि जो बदतर बदतरीन एरिया है, स्लम से बदतर, उसको डेवलपमेंट तक नहीं किया है। जो बड़े बड़े अपने आप को जो है 30-30, 25-25 साल से उस एरिया के एमएलए हैं। दोस्तों आज अगर कोई खड़ा हुआ है तो हमारी पार्टी के लीडर डॉक्टर नोहिरा शेख खड़े हुए हैं। इन्होंने जो है मामूली बात नहीं है कि एक प्राइम मिनिस्टर को आज जो है अच्छे अच्छे झुक गए हैं कि किसी में ताकत नहीं है। हमारी प्राइम मिनिस्टर कैंडिडेट जो है डॉक्टर नोहिरा शेख है। आप सब जो है इनका भरपूर साथ दीजिए, चाहे कोई कुछ बताए, लेकिन हम जो है किसी के सामने झुकने वाले नहीं है, किसी को डरने वाले नहीं है। अगर जो है हम काम करें तो सिर्फ एमएपी के लिए काम करें। आने वाले इलेक्शन में कर्नाटक के जो है हम 130 सीट जीतकर इस रियासत कर्नाटक के अंदर हमारे वजीर आला बिठाएंगे। इसी चंद बातों के साथ मैं अपनी जगह लेता हूं, जो चंद बात कहने का मौका दिए शुक्रिया अदा करता हूं। अस्सलाम वालेकुम, जय हिंद। वाह जनाब वाह, व्हाट अ स्पीच, थैंक यू सो मच। ಈಗ ಕೆಲವೊಂದು ಶಾಯರಿಗಳನ್ನು ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ರವರು, ಚೋರದ ಚಪಾಳಿಯೊಂದಿಗೆ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ। ಮುಅಜ್ಜಿಜ್ ಹಾಜ್ರಿನೆ ಕರಾಮ್, ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು। मैं अपनी बात इन अशार के साथ शुरू करना चाहता हूं, मुलाहिज़ा फरमाइए। ऐ मेरी कौम के बेदर्द जवानों, ऐ मेरी कौम के बेदर्द जवानों, मैं ना लीडर सही तस्लीम मुझे मत मानो, पर मेरे कौम के जख्मों की सदा पहचानो। 100 बात की एक बात है, इस बात को मानो, जीने की अगर सोची है तो अब मौत की ठानो। बेघर हुए कोई उभरता ही नहीं है, जो कौम पे मरता है वो मरता ही नहीं है। मुअज़्ज़िज़ हाज़रीन इकराम, कुछ इन्हीं ख्यालात को लेकर हमारी एमईपी की सदर मोहतरमा नोहिरा शेख साहिबा ने एमईपी का क़ियाम किया है। उनकी खिदमत में बहुत बहुत मुबारकबाद कि उन्होंने एक बहुत ही अजीम कारनामे को अंजाम दिया है। दोस्तों जब इनकी जिंदगी को बगौर से देखा जाए, बहुत ही बारीकी से परखा जाए, तो इन्होंने अपनी जिंदगी में सिर्फ खिदमत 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 की है। हाजरीन इकराम, इस खिदमत को खुदा पाक कहता है कि यह सबसे बड़ी इबादत है, खिदमत खल्क़े खुदा सबसे बड़ी इबादत है। तो नौहिरा शेख साहिबा सिर्फ एक औरत का नाम नहीं, औरों तक रहमत पहुंचाने का नाम है। नौहिरा शेख एक इंसानियत का नाम नहीं, एक इंसानियत का नाम है। नौहिरा शेख एक अज़्म व हिम्मत का नाम है। नौहिरा शेख एक इबादत का नाम है। दोस्तों हमें बहुत ही खुशी है कि नौहिरा शेख ने इस पार्टी का क़ियाम किया है। हम दिल खोल कर इनकी ताईद करते हैं। इबादत का नाम अल्लाह का है, यही है, इसलिए बिल्कुल, हाँ बिल्कुल सही बात है। मैं क्या कहना चाह रहा हूँ, मेरी बात तक आप नहीं पहुँचे।
नौहीरा शेख ने अपनी जिंदगी में सिर्फ खिदमत पहले ही कह चुका हूँ, खिदमत खल्क खुदा, बेशक इबादत के लायक सिर्फ अल्लाह ही है, कोई दूसरी बात नहीं है। मैं बात को आगे पहुंचा रहा हूं। दोस्तों, मोहतरमा नौहीरा शेख एक सेकुलर जहन रखती है, वो हिंदू हो या मुस्लिम, सिख हो या हो ईसाई, नौहीरा जी की नजरों में तो हर एक है भाई भाई। हाजरीन इकराम, मैं मेरे दोस्त इमरान भाई का बहुत ही मशहूर हूं, जो कि MEP के एक बहुत ही जांबाज सिपाही है, जिनके वसीले से मैं यहां तक पहुंचा हूं, उनका शुक्रिया अदा करता हूं और हमारे नूरुल्लाह साहब का शुक्रिया अदा करता हूं। बहुत बहुत शुक्रिया। अल्लाह, थैंक यू अब्दुल सर। एक्चुअली मनु ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾನೆ, ಹೆಣ್ಣು ಯಾವತ್ತು ಹೆಣ್ಣು ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಅವಳಿಗೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಅನ್ನೋದು ಸಿಗಬಾರ್ದು, ಯಾರ್ದಾದ್ರೂ ಒಂದು ಬೇಲಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರು ಇರಲೇಬೇಕು, ಹುಟ್ಟಿದಾಗ ತಂದೆ ಅವಳನ್ನ ಕಾಯ್ಬೇಕು, ಬೆಳೀತಾ ಸ್ವಲ್ಪ ವಯಸ್ಕಳಾಗ್ತಾಳೆ, ಆಗ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದ್ರ ಕಾವಲಲ್ಲಿರ್ಬೇಕು, ನಂತರ ಮಕ್ಕಳು ಅವಳನ್ನ ನೋಡ್ಕೊಬೇಕು, ಮಕ್ಕಳಿಗೂ ಮುನ್ನ ಗಂಡನ ಒಂದು ಸುಪರ್ದಿಯಲ್ಲಿ ಅವಳು ಇರ್ಬೇಕಾಗತ್ತೆ, ಅದಾದ ಮೇಲೆ ವಯಸ್ಸಾದ ಮೇಲೆ ಮಕ್ಕಳ ಸುಪರ್ದಿಯಲ್ಲಿರ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅಂದ್ರೆ ಅವಳು ಯಾವತ್ತೂ ಫ್ರೀಡಮ್ ಸಿಗಬಾರ್ದು ಅಂತ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳಲಾಗಿತ್ತು. ಆದ್ರೆ ಈಗನ್ಸತ್ತೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಯಾವ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿಲ್ಲ, ಎಜುಕೇಷನ್ ಅಲ್ಲಿ ನಂಬರ್ 1 ವುಮೆನ್ ಇರ್ತಾರೆ, ಗರ್ಲ್ಸ್ ಇರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ತಗೊಳ್ಳಿ. ಆದ್ರೆ ಒಂದ್ ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ಬೋದು, ಇದು ಪ್ರಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ಈ ಒಂದು ಸಮಯದಲ್ಲಿ MEP ಅನ್ನ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡೋದಕ್ಕೂ ಮುನ್ನ ಹೆಣ್ಣು ಮುಸಲ್ಮಾನ್ ಸಮುದಾಯದಿಂದ ಬಂದು ಎಷ್ಟು ಛಾತಿಯಿಂದ, ಎಷ್ಟು ಛಲದಿಂದ, ಎಷ್ಟು ದಿಟ್ಟತನದಿಂದ, ಧೀರತ್ವದಿಂದ ಒಂದು ಕಂಪನಿಯನ್ನ ನಡೆಸಬಹುದು, ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಕಂಪನೀಸ್, ಇಟ್ ಇಸ್ ನಾಟ್ ಓನ್ಲಿ ಅವರ್ ಕಂಪನಿ, ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಕಂಪನೀಸ್ ಅನ್ನ ನಡೆಸಬಹುದು ಅಂತ ತಿಳಿಸ್ಕೊಟ್ಟವರು ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ನೌರಾ ಶೇಖ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ, ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ದೆನ್ ಆರ್ ದ ಡೇಸ್ ವೆನ್ ವುಮೆನ್ ವರ್ ಕನ್ಸಿಡರ್ಡ್ ನೋ ಮ್ಯಾಚ್ ಫಾರ್ ಆಲ್ ಪವರ್ಫುಲ್ ಮೆನ್ ಇನ್ ದ ವರ್ಲ್ಡ್. The new generation women across the world have overcome all negative notions and have proved themselves beyond doubt in all spheres of life, including the most intricate and cumbersome world of entrepreneurship. A great example is on the dais our beloved Dr. Nauhira Sheikh. With a huge round of applause, I kindly request you, ma'am, to address the gathering. Bismillahirrahmanirrahim. शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम करने वाला है. आज बेंगलुरु के टाउन हॉल में हमारी मीटिंग है, जो ख़ास कर से MEP के जो कार्यकर्ता हैं वो लोग यहाँ पर शिरकत किए हुए हैं. बहुत आज खुशी हो रही है कि आप सबको यहाँ पर देखकर और सबकी बातें सुनकर और सबका सपोर्टिंग देखकर मुझे बहुत ही खुशी महसूस हुई. ऑल इंडिया महिला एम्पावरमेंट पार्टी, यह पार्टी का नाम महिला एम्पावरमेंट पार्टी है, जिसका शॉर्ट नाम MEP है. और यह पार्टी का स्लोगन जो है जस्टिस फॉर ह्यूमैनिटी, सारी इंसानियत के लिए इस पार्टी में इंसाफ है, चाहे वो मर्द हो, चाहे वो औरत, चाहे वो बूढ़ी, चाहे वो बच्चा, यहां तक कि इस पार्टी में जानवरों के लिए भी इंसाफ की जाएगी. और यह पार्टी जस्टिस फॉर ह्यूमैनिटी स्लोगन लेकर उठी है ताकि हिंदुस्तान के अंदर, भारत के अंदर जो लोग इनजस्टिस हो रहे हैं उनको इंसाफ मिले. आज पॉलिटिकल पार्टीज के नाम से लोग घबराए हुए हैं, क्योंकि लोग सुनते सुनते आज थक चुके हैं कि इन्हों ये किया करते हैं, उन्हों वो किया करते हैं, इन्हों फुलां किया करते हैं. जब पार्टी का इलेक्शन खत्म होता है तो फिर वो सारे वादे जो है हमसे दूर हो जाते हैं, ना वो वादों के करीब आया जाता है. मैं सारे यहां पर आए हुए मेरे खास MEP के कार्यकर्ता को मुबारकबादी पेश करती हूँ और जितने भी मंच पर बैठे हुए हैं उनको भी मैं मुबारकबादी पेश करती हूँ, क्योंकि पार्टी में
सब ने हिस्सा लिया है, मुस्लिम ने, हिंदू ने, सिख ने, ईसाई ने, दलित ने, और बहुत सारे लोगों ने पार्टी में हिस्सा लिया है। और मैंने पार्टी का जो सिस्टम बनाया है, उस सिस्टम के अंदर अगर एक छोटी सी बाड़ी भी बनती है तो उसके अंदर सब लोग भी रहेंगे। मैं इसको कंडीशन बना के दे रही हूं कि एक पार्टी का प्रेसिडेंट अगर मुसलमान है तो वाइस प्रेसिडेंट हिंदू को रखिए, अगर जनरल सेक्रेटरी अगर मर्द है तो सेक्रेटरी औरत को रखिए। इसमें मर्द और औरत, हिंदू और मुसलमान, क्रिश्चियन और सिख और दलित सब मिलके रहेंगे, क्योंकि भारत के इंसान बनकर जिएंगे, भारत के लिए इंसाफ के लिए जिएंगे और इंसानों के लिए इंसाफ के लिए लड़ेंगे। हम सब मिलकर यह ग्रुप बनकर इंसाफ के लिए लड़ेंगे तो बहुत जल्द जो है हम इंसानों के लिए इंसाफ ला पाते हैं। तो इसलिए मैंने इस पार्टी को फॉर्म किया है कि यह पार्टी देश के अंदर जनरल इलेक्शन में, लोकसभा इलेक्शन में, टोटल इंडिया में यह पार्टी कंटेस्ट करेगी। और यह पार्टी पहली बार कर्नाटक में इलेक्शन कंटेस्ट कर रही है, और यह पार्टी खास कर से एमईपी लोगों के इंसाफ के लिए आई है, और यह पार्टी में सारे इंसानों के लिए इज्जत है, किसी की बेइज्जती इस पार्टी में नहीं होगी। मुझे लोगों के फोन आ रहे थे, वो बीजेपी का इंसान है, वो क्यों आया है तुम्हारे साथ, वो कांग्रेस का इंसान है, ये क्यों तुम्हारे साथ आया है, वो जेडीएस का इंसान है, ये क्यों तुम्हारे साथ आया है। कुछ लोगों ने व्हाट्सएप पे कुछ क्रिएट करके फोटोज भी तरह तरह के फैलाने भी लगे। तो जब वो भाई सब मेरे पास आए तो मैंने बताया कि मेरे भाई, मैं पार्टियों को तोड़ने नहीं आई हूं, मैं पार्टियों को जोड़ने के लिए आई हूं, मैं लोगों को तोड़ने नहीं आई हूं, मैं लोगों को जोड़ने के लिए आई हूं। कांग्रेस का भी आदमी आता है, मैं उसकी इज्जत करूंगी, बीजेपी का भी इंसान आता है, मैं उसकी इज्जत करूंगी, जेडीएस का भी इंसान आता है, मैं उसकी इज्जत करूंगी, कोई भी पार्टी से हिंदुस्तान के अंदर मेरे पास आते हैं मैं उनकी इज्जत करूंगी। जैन करना जैन ना करना वो उनके अख्तियार में है, वो उनको अधिकार है। यहां से ही हमारे दुश्मनी के बुनियादे शुरू होते हैं। मेरे बहनों, मेरे भाइयों, मैं आप सबसे गुजारिश करूंगी, इन दुश्मनी के बुनियादों को सबसे पहले तोड़ो, कि पार्टियों के नाम पे मत झगड़ा करो, पार्टियों के नाम पे मत नफरतें फैलाया करो, पार्टियों के नाम से झगड़े मत फैलाया करो, क्योंकि एक झगड़ा फैलाना कई फसादों के लिए रास्ता निकालता है, एक झगड़ा फैलाना कई जानलेवा साबित हो सकता है। तुम्हारा और मेरा पैदा करने वाला फरमाता है कि झगड़ा करना जमीन पर मुझे बिल्कुल पसंद नहीं है, खून खराबा करना जमीन पर मुझे बिल्कुल पसंद नहीं है। लोगों, सबकी इज्जत करो, कोई भी हो तुम उसकी इज्जत करो। हमारा कॉन्स्टिट्यूशन भी यही सिखाता है, अगर आपको कंटेस्ट करना है पीस से कंटेस्ट करो, जो तुम्हारे वोट है वो कहीं भी नहीं जाएंगे, तुमको चाहने वाले ही तुमको वोट देंगे। आज क्या है, स्लोगन बना लिए ही, वोट तोड़ने आ गए, वोट फोड़ने आ गए, वोट खत्म करने आ गए, वोट निकालने के लिए आ गए। मैं ये कहती हूं सबसे कि वोट तोड़ना किसको कहते हैं, अगर वोट तुम्हारा है तो वो क्यों टूटेगा, क्यों तुम्हें तुम्हारी पार्टी पर इतना भरोसा नहीं है, अगर वोट तुम्हारा है तो वो वोट क्यों टूटेगा, क्या पार्टी पर इतना ज्यादा भरोसा नहीं है। ना मैं वोट तोड़ने आई हूं, ना मैं आपको तोड़ने आई हूं, ना मैं वोट लेने आई हूं, मैं इंसाफ करने के लिए आई हूं, मैं इंसाफ की आवाज लेकर आई हूं, मैं आप सबको इंसाफ दिलाने के लिए आई हूं। मुझे कोई फर्क नहीं पड़ता कि कौन किस पार्टी से है, मैं सबकी भी इज्जत करूंगी। हां, जो इंसान गलत करता है मैं उसकी गलती को दलील के साथ बयान करूंगी कि ये बात गलत है, ये काम गलत है, ये काम हमारे साथ ऐसा हुआ है, ये नाइंसाफी है। चाहे वो स्टेट सरकार क्यों ना हो, वो चाहे सेंट्रल की सरकार क्यों ना हो, वो कोई भी सरकार क्यों ना हो, मैं इंसाफ की बात करूंगी, मैं दलील के साथ बात करूंगी। तो मैं चाहती हूं कि हम मोहब्बत का पैगाम एमईपी के जरिए सारे हिंदुस्तान के नाम करें, क्योंकि हम हिंदुस्तान में रहते हैं, यहां पर हम बटकर जी नहीं सकते, हम यहां पर मुंह फेर कर जी नहीं सकते, हम यहां पर नफरतों की नजर से देखकर जी नहीं सकते, क्योंकि जब सुबह में उठेंगे हम रास्ता चलने निकलेंगे, हमारे सामने हिंदू भी आते हैं, मुसलमान भी आते हैं,
हमारे सामने कई जमातों के लोग आते हैं तो हम सबको मुस्कुरा के बात करना चाहिए। यही अखलाक सिखाता है, यही भारत का संविधान सिखाता है। किसी को तोड़ना भारत का संविधान हमें नहीं सिखाया है। आज हमको चाहिए कि आज हम सब ये समझते हैं कि पॉलिटिकल पार्टी का मतलब क्या होता है। पॉलिटिक्स में आना, पॉलिटिक्स में ज्वाइन करना, मगर पॉलिटिक्स में क्यों ज्वाइन करते हैं? क्या कारों में बैठने के लिए? क्या बंगलों में बैठने के लिए? क्या बड़े बड़े कंट्रियों को घूमने के लिए? पॉलिटिक्स में आते क्यों हैं? पॉलिटिक्स में आने का मतलब होता है, जैसा हम बचपन से भी देखे आते हैं, कि जो भी लोग पॉलिटिकल में आते हैं वो सफेद लिबास पहन लेते हैं। समझ में आ रही है बात? जो भी लोग पॉलिटिकल में आते हैं, चाहे हिंदू, चाहे मुस्लिम, चाहे क्रिश्चियन, चाहे ईसाई, कोई भी कार्यकर्ता हो, वो सफेद लिबास पहन लेते हैं। सफेद लिबास पहनने का मतलब यह है कि हमारे पास कोई भी भेदभाव नहीं है, ना हमारे पास कोई कलर है, ना मच्चा है। हम बिल्कुल से बिल्कुल सादा दिल लेकर जो है तुम्हारी खिदमत करने के लिए आ रहे हैं करके ये बताते हैं। हम पाकीज़ा है, हम ये बता रहे हैं। हम करप्शन से पाकीज़ा है, हम ये बता रहे हैं। हम रेडीज़म से पाकीज़ा है, हम ये बता रहे हैं। हम लोगों के साथ मोहब्बत करेंगे, हम ये बता रहे हैं। हम पूरे देश की मोहब्बत करेंगे, हम लोगों को ये बता रहे हैं। मगर जब पीछे देखा जाए, बैकग्राउंड में देखा जाए, तो मेरे भाइयों, मेरे बहनों, देखिए क्या क्या पॉलिटिक्स के अंडर में होता है। तो मैं चाहती हूं कि हम एक अच्छा ग्रुप बने, हम सबको मोहब्बत सिखाएं। ये क्या मतलब है कि कांग्रेस से मिली हुई है? ये क्या मतलब है बीजेपी से मिली हुई है? ये क्या मतलब है फुलानी पार्टी से मिली हुई है? अगर कांग्रेस से मिलना होता तो कांग्रेस मुझे सेंट्रल मिनिस्टर बना देती, अगर बीजेपी से मिलना होता तो बीजेपी मुझे सेंट्रल मिनिस्टर बना देती। मुझे वो पार्टी लाकर तुम्हारे सामने इंसाफ की आवाज उठाने के लिए 24 घंटे मेहनत करने की बिल्कुल जरूरत नहीं है। मैं चाहती हूं हिंदुस्तान के घर घर में इंसाफ की आवाज पहुंचे, और हिंदुस्तान के हर घर में ये आवाज पहुंचे कि पॉलिटिकल में हम क्यों आते हैं और हमारे हुकूक क्या ही, हमारे राइट क्या ही। और मैं ये चाहती हूं कि हमको पूरी दुनिया के अंदर एक वॉइस पहुंचाए कि हम जो है लोगों के लिए इंसाफ करने वाले बने। तो आज वो इंसाफ हमसे बहुत ही दूर होती चली गई है। आज महिलाओं के लिए मैं सब लोग पूछते ही आकर, बहुत सारे मेरे भाई आते हैं यहाँ पर स्टेज पे, भाई भी बैठे हैं, बहनें भी बैठे हैं, और यहाँ पर भी बहनें भी बैठे हैं, भाई भी बैठे हैं, और मुझे साथ देने में भी भाई भी बैठे हैं, बहनें भी बैठे हैं। उन्होंने मुझे कहा कि ये पार्टी तो महिलाओं की पार्टी है, हमारा क्या काम है? मेरे भाइयों, 70 साल से आप पार्टियां बनाते रहे, हमारी बहनें आपको वोट देते रहे, हमारी माएं आपको वोट देते रहे, सब लोग आपको वोट देते रहे, कभी ये नहीं कहे कि मर्द ने पार्टी बनाई है। आज एक बहन ने पार्टी बनाई है तो ये महिलाओं की पार्टी है, मर्दों का क्या काम है? मेरे भाइयों, ये हर वो बाप की पार्टी है, वो हर भाई की पार्टी है, ये हर वो शोहर की पार्टी है जो अपनी बीवी को जो है एम्पावर में लाना चाहता है, ये सबकी भी पार्टी है। मेरे भाइयों बहनों, इसमें सबको भी सीट मिलेगी, इसमें हमारे दलित भाइयों को भी सीट मिलेगी, इसमें मुसलमान भाइयों को भी सीट मिलेगी, इसमें हिंदू भाइयों को भी सीट मिलेगी। मेरी पार्टी में बीजेपी से भी आ सकते हैं, कांग्रेस से भी आ सकते हैं, जेडीएस से भी आ सकते हैं, हो सकता है वो मुझे चेक करने भी आते हो, मुझे नहीं मालूम, हो सकता है वो मेरा इन्वेस्टिगेशन भी करने आते हो, मुझे नहीं मालूम, मगर ये एक बात का यकीन है, जब वो आकर अंदर से मेरे इरादों को चेक करेंगे, वो मेरे जरूर हो जाएंगे, वो एमपी के जरूर हो जाएंगे, क्योंकि उन्हें देखेंगे कि ना मेरे अंदर कोई बुरे ख्याल थी, ना बाहर कोई बुरे ख्याल थी। मैं स्टेज पे भी वही बात करती हूँ, कमरे में भी वही बात करती हूँ, मेरे दिल में भी वही बात है, क्योंकि मैं लिख कर लाती नहीं हूँ तुम्हारे सामने। कि एक बार मेरे पास काफी हमारे लोगों की कम्युनिटी की एक जमात आके बैठी, और उन्होंने कहा कि मैडम, आपका मैनिफेस्टो बहुत अच्छा है, आपका इरादा भी बहुत अच्छा है, और आपकी बात भी बहुत अच्छी है और हमको पसंद भी है, मगर हम एक बात से जो है थोड़ा सोच रहे हैं कि औरत के क़ियादत में हम कैसे आए। आप लोगों को बात समझ में आ रही है कि औरत के क़ियादत में हम कैसे आए? मैं सुन गई, हैरान हो गई इस बात को सुनकर।
मैं थोड़ी देर के बाद मैंने हमारे उन भाइयों को मैंने जवाब दिया कि आज जिस औरत की क़ियादत आप कहते हो, अल्लाह ताला पैदा करने के वक्त ही तुम्हारे माँ के पेट में तुमको औरत की क़ियादत में देता है, क्या सच है झूठ है? तुम्हारी माँ तुम्हें 9 माह दूध पिलाकर पालती है, क्या सच है झूठ है? सच। और तुम्हारी माँ तुमको बड़ा करती है, तुम्हारी माँ तुमको स्कूल को भेजती है, यहाँ जितने भी मर्दे आए हैं सबको मालूम है तुम्हारी माँ तुम्हारे लिए सब कुछ करती है। तो मेरे भाइयों मुझे ये बताओ, हमारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि माँ के कदमों के नीचे जन्नत है, तो फिर ये कौन है? ये कौन है? आज खाली सियासत में काम करने के लिए कहते हो कि आदत, तो एक माँ यस कहेगी तो तू जन्नती है, एक माँ नो कहेगी तो तू जहन्नुमी है, तो फिर इससे बड़ा फतवा, इससे बड़ा ग्रेड एक औरत का क्या हो सकता है? तुमको पेटों में पालने वाली, तुमको दूध पिलाने वाली, तुमको पैदा करने वाली, तुमको परवरिश करने वाली, आज तुम एक औरत को बेइज्जती से बात करते हो कि एक औरत है, एक औरत की तले हम कैसे काम करेंगे? ये गलत बात है, ये गलत सोच है, सोचों को बदलने की जरूरत है। अल्लाह ने औरत को अलग नहीं पैदा किया, मर्द को अलग नहीं पैदा किया। चाहे मैं अल्लाह कहूं, आप ईश्वर कहें, आप देवड़ू कहें, हम तेलुगु में देवड़ू कहें, आप कुछ भी कहें, मगर सबको पैदा करने वाला एक है जो ऊपर है आसमानों के ऊपर, सबको। आप इससे कोई नाराज नहीं हो सकते, क्योंकि अगर हमारा ब्लड काटेंगे, हमारे ब्लड को मिक्स करके देखेंगे तो सबका ब्लड मैच हो जाता है। हॉस्पिटल में ब्लड चढ़ाने जाते हो तो सिर्फ ब्लड का ए पॉजिटिव बी पॉजिटिव होता है, हिंदू मुस्लिम ब्लड नहीं होता है। कभी बाटल पे लिखे जाते हैं, बिल्कुल नहीं होता है। आंख निकालते नहीं, आंख डालते नहीं, तो आंख ये नहीं पूछती कि किसने निकाल के लाए हो, मुझे तो कनेक्ट नहीं होगी। क्यों? कि सबको कनेक्ट होती है। तो इसका मतलब हम सबको पैदा करने वाला आसमान पर है, तो हमारा पैदा करने वाला यही दोनों को पैदा किया, दोनों को राइट्स दिया, दोनों भी काम कर सकते हैं। मगर कुछ लोगों के जहनों में ऐसी बातें आते हैं, तो आप सोचिए कि जिसके माँ के कदमों के नीचे जिसकी जन्नत है, जिसकी माँ अगर एक बार कह दी मैं तुझसे नाराज हूं तो वह जहन्नुमी है, तो सोचो कि कितना बड़ा दर्जा और मर्तबा औरत का रखा गया है। तो जुबान नहीं खोल सके, उसका जवाब नहीं मिल सका। क्यों? कि औरत की क़ियादत, औरत जिसके दायरे में रहकर, जिसके कंट्रोल में रहकर हर काम कर सकती है, वो औरत के अंदर काम करने की सलाहियत है। अगर औरत काम करना शुरू कर ले तो 10,000 मर्दें भी उतना काम नहीं कर सकते, एक औरत कर सकती है। घर को सजाने वाली औरत होती है, घर को बनाने वाली औरत होती है। एक औरत झगड़ालू मिल जाए वो घर बर्बाद हो जाता है, एक औरत हसीन मिल जाए, अच्छी मोहब्बत करने वाली मिल जाए, वो घर आबाद हो जाता है। तो घर को आबाद करने वाली औरत और देश को भी आबाद करने वाली औरत हो सकती है, और देश को आबाद करने वाली, देश को ताकत दिलाने वाली भी औरत हो सकती है। तो इसलिए मैं चाहती हूं कि हमको चाहिए कि सारे के सारे मिलकर हम सब के सब जो है एक काम करने लगे, कि खास कर से एक काम करें कि हम भारत के अंदर इंसाफ दिलाने के लिए हम मेहनत करें, हम कोशिश करें, तो जरूर से जरूर बहुत जल्द जो है हम हिंदुस्तान के अंदर सही हुकूमत ला सकते हैं। ऐसी हुकूमत जो चाइना का दौरा ना करे, ऐसी हुकूमत ना सऊदी का दौरा करे, ना दुबई का दौरा करे, ऐसी हुकूमत के दुनिया पूरा दौरा कर रही है मगर यहाँ गरीबों का क्या हो रहा है, झोपड़पट्टियों में क्या हो रहा है, यहाँ गवर्नमेंट हॉस्पिटलों में क्या हो रहा है, यहाँ के स्कूल्स में भारत के क्या हो रहा है, इस पर कोई दौरे नहीं है। मेरी बहनों, हम वो कार्यकर्ता बने, क्योंकि मैं यहाँ पर पूरे तकरीबन मुझे मालूम है 60% हमारे पार्टी के कार्यकर्ता यहाँ पर आए हुए हैं, तो मैं आप सबको एक ही बात बताना चाहती हूँ, हम वो दौरे करने वाले कार्यकर्ता नहीं बनेंगे, हम वो कार्यकर्ता बनेंगे हर गरीब के घर में तकलीफ है तो हम जाकर देखें, हर गरीब को मुश्किल है तो हम उठकर जाकर काम करें। नेशनल प्रेसिडेंट भी जाएं, एमएलए भी जाएं, एमपी भी जाएं, सब लोग भी सबसे मुलाकात करें और सबसे मुलाकात करके जाएं। आज ये जो व्हाट्सएप पे घूमना, ये सब हमको डरा नहीं सकता कि इनसे मिली है, उनसे मिली है। मैं भारत के हर इंसान से मिली हूं, मैं भारत के हर इंसान से मिली हूं। हो सकता है वो बीजेपी का पार्टी वाला हो,
मगर वो एक हिंदुस्तानी है मेरे नजर में, उसके पास एक वोटर आईडी कार्ड है, वो हिंदुस्तानी होने का उससे मेरा एक नाता है, हो सकता है वो कांग्रेस का है मगर वो एक हिंदुस्तानी है, वो एक इंसान है। और सारे लोग किसी भी पार्टी में खराब नहीं हो सकते, किसी भी पार्टी में सारे लोग अच्छे नहीं हो सकते, ये बात इंसानियत को सिखाना है हमको। जो काम अच्छा करे वो काम अच्छा है, जो काम बुरा करे उस काम को आप खुलकर बोलो कि ये काम बुरा है। मगर मेरी बहनों, हमको जो है ये नफरतों की आग जो फैलाते हैं, ये सिर्फ इलेक्शन के लिए वोट के लिए नफरतों की आग फैलाते हैं। ये स्लोगन आपको किसने सिखाया है वोट का तोड़ना, जबकि ये भारत है। अगर आपको इतनी ही फिक्र है वोट टूट जाएंगे, वोट टूट जाएंगे, वोट टूट जाएंगे, तो आप खामोश रह जाइए ना। आपको जब इतनी ही फिक्र है कि वोट टूट जाएंगे, एमईपी के आने से वोट टूट जाएंगे, तो फिर आप मत आओ, आपका इतना बड़ा दिल है तो खामोश रह जाओ, वोट नहीं टूटेंगे, हमको आ जाने दो। तो वोट तोड़ने का सबक हमको क्यों सिखाते हो, तुम भी सीख लो, तुम भी सीख सकते हो, तुम भी खामोश रह जाओ। क्यों? कि मैं ये बात भी नहीं कह सकती, जमहूरियत में सबको अधिकार है, सबको राइट है, ये डेमोक्रेटिक कंट्री है, इसमें सारे लोग कंटेस्ट कर सकते हैं, सारे लोग एमएलए बन सकते हैं, सारे लोग को एमपी बनने का हक है, सारे लोगों को प्राइम मिनिस्टर बनने का हक है। तो फिर आप एक दो तीन छापे मारकर बैठ गए हो कि आप भी वो लोग, तुम भी सीख लिए हो ये बात। सब लोग मेरे सामने आकर बोलते हैं आपा तुम वोट तोड़ने आए, कहते मुझे बहुत अंदर से हंसी आती है इस बात को सुनकर, मुझे बहुत हंसी आती है, वोट किसके तोड़ेंगे? अरे जिस पार्टी पर लोगों को भरोसा है वो कभी किसी और पार्टी को कैसे वोट देगा। मैं मेरे वोट लेने आई हूं, मैं मेरे वोट मांगने आई हूं, मैं मेरा हक मांगने आई हूं, मैं मेरे लोगों के लिए इंसाफ बनाने के लिए आई हूं, मैं मेरे भारत को इंसाफ दिलाने के लिए आई हूं, मैं मेरे भारत के लोगों को इंसाफ दिलाने के लिए आई हूं, मैं किसी का वोट तोड़ने में नहीं आई हूं। तो खासकर से ऐसे जो बातें होते हैं तो मैं यही कहना चाहूंगी कि ये वोट तोड़ना और बांटना, ये वोट तोड़ने की बातें हमको सिखा दिए गए ही, हमको पाठम पढ़ा दिया गया है, एक स्कूल की कहानी की तरह सारे लोग कहते हैं वोट तोड़ने आ गए, वोट तोड़ने आ गए। वोट किसी का भी नहीं टूटता है, वह वोट तोड़ ही नहीं सकता। एक बंदा आप वोट डाल सकता है क्या? नहीं, एक ही वोट दे सकता है, वह जिसको चाहता है वह उसको दे सकता है। तो इसीलिए मुझे यह भी कहा गया कि यह पार्टी बीजेपी बनाकर भेज दी गई इनको। नहीं मेरी बहनों, यह पार्टी 2014 तीसरे महीने में यह पार्टी नेशनल पार्टी रजिस्टर हुई। कब रजिस्टर हुई? 2014 में रजिस्टर हुई, 2015, 16, 17, 18 चार साल कंप्लीट हुए जबकि बीजेपी की कोई हुकूमत नहीं आई थी, उस वक्त में यह पार्टी बनी। मगर यह पार्टी का प्रोसेस 2012 से स्टार्ट हुआ, ये पार्टी का सबमिशन करना, ये पार्टी के लिए लोगों को जमाना, ये पार्टी के लिए काम करना। आज लोकसभा के मुझे बोलते हैं कि हाँ मैडम, आपकी पार्टी का कहीं भी जो है बड़ा बड़ा बैनर तो नहीं दिखा। क्योंकि मैं ये बताना भी चाहती हूँ, ये सर्टिफिकेट में हमारा डेट भी है कि 2014 तीसरे महीने में हमारी ये पार्टी जो है नेशनल पार्टी रजिस्टर हो चुकी है। और इसको जो है इलेक्शन सिंबल जो डायमंड है हीरा, और इंशाल्लाह ये सिंबल जो है December 7 को यहाँ कर्नाटक के इलेक्शन कमीशन को आया हुआ ये एक लेटर है जो कि डायमंड के तौर पर 224 कॉन्स्टिट्यूशन पर एमईपी कंटेस्ट करेगी करके इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया के थ्रू स्टेट कमीशन को जो है ये लेटर आया हुआ है। तो इसका मतलब ये कोई पार्टी नहीं भेजी है, ये पार्टी वोन पार्टी है, ये पार्टी अपने ताकत पर, भारत के ताकत पर, भारत के लोगों के ताकत पर ये पार्टी खड़ी है। आज इस पार्टी के, ये पार्टी बिल्कुल आपके सामने तो नहीं आई है मगर ये पार्टी के कार्यकर्ता 20 साल से हिंदुस्तान में मौजूद है। कभी भी इलेक्शन को लाने का सोचा नहीं था,
कभी भी पॉलिटिक्स में आने का ख्वाब भी नहीं देखा था, मगर हालात ऐसे हमारे सामने आते गए, हालात ऐसे हमारे सामने गुजरते गए, ऐसे गुजरते गए, ऐसे गुजरते गए, ये ना इंसाफियों को देखकर दिल रहा नहीं गया, दिल बर्दाश्त नहीं किया गया कि लोगों की ना इंसाफी, लोगों के पैसों को लूट लेना, लोगों को ना हक से सताना, लोगों के पैसों को खा जाना। वहां का वहां गरीबी पड़ी हुई है, अमीरी वहां का वहां अमीर होते जा रहे हैं। आज 2018 का बजट जो सेंट्रल में रिलीज किया गया, अगर मैं बजट के ऊपर मैं एक बार तकरीर करूंगी, मेरी तैयारी उसके ऊपर होना और भी जरूरी है, क्योंकि मैं जो भी बात करूंगी दलील के साथ करूंगी, बगैर दलील की बातें मैं नहीं करती हूं। तो जो बजट जो आया उसमें सिर्फ मालदारों के तरफ इशारा है, मालदार को मालदार बनाने का इशारा है, कहीं भी गरीब को मालदार बनाने का इशारा किसी भी तरफ उस बजट के अंदर नहीं है। ये सारे नाइंसाफियां आज कहते हैं कि कुछ भी जरूरत पड़ जाए तो पेटीएम करो, जब पेटीएम करते हैं तो पेटीएम 4% हमारे पैसे काट लेता है, 3% हमारे पैसे काट लेता है। ये गरीब 100 रुपयों की चीज खरीदना है तो 3 रुपये उसके पेटीएम में चले जाते हैं। कैसे कैसे कानून बनाए गए, कैसे कैसे कानून बनाकर लोगों को जो है तकलीफें पहुंचा गए। ये पार्टी अगर स्टेट में आ जाएगी, इंशाल्लाह मैं कहती हूं कि स्टेट को मैं सुंदर और जन्नत का नमूना बना के छोड़ूंगी, ताकि कोई गरीबी तुम देख ना सको। अगर ये पार्टी सेंट्रल में आ जाएगी, अगर ये पार्टी सेंट्रल में आ जाएगी तो मैं अल्लाह की कसम इंशाल्लाह मैं कहती हूं कि इनकम टैक्स 35% की जगह मैं 10% करके बताऊंगी, और उससे भी भारत की स्वर्ग बना के दिखाऊंगी। और ये पार्टी आएगी तो जीएसटी को मैं खत्म कर दूंगी, और मैं कहूंगी कि ईयरली वन टाइम वैट 0.50% भरो, जब भी अगर इंसाफ के साथ तुम देश को चलाओगे तो देश बहुत अच्छा बन जाएगा। अगर ये पार्टी सेंट्रल में आ जाएगी, कोई गरीब को टैक्सी के लिए इंटरेस्ट का लोन लेना नहीं पड़ेगा, कोई गरीब को ऑटो के लिए इंटरेस्ट का लोन लेना नहीं पड़ेगा, कोई किसान को इंटरेस्ट का लोन लेके सुसाइड करना नहीं पड़ेगा, क्योंकि कर्नाटक के अंदर 2017 में 3,500 हमारे फार्मर ने सुसाइड किया है, जिनका सिर्फ 20,000 का कर्जा, जिनका 30,000 का कर्जा, जिनका 40,000 का, लाख का, 1.5 लाख का कर्जा था, और वो भी फसल के लिए वो दवाइयां खरीदे थे वो भी ना पे करके उन्होंने अपने जानों को दे दी। इंशाल्लाह इंशाल्लाह एमपी अगर आ गई स्टेट में तो हर किसान के लिए इंटरेस्ट फ्री लोन रहेगा, हर टैक्सी वाले के लिए इंटरेस्ट फ्री लोन रहेगा, हर बच्चे के लिए किसी को स्कूल की फीस भरने की जरूरत नहीं रहेगी, उनके स्कूल के फीस प्राइवेट स्कूल के भी गवर्नमेंट पे करेगी। ये ख्वाब लेकर मैं आप सबके सामने आई हूं, और कुछ दिनों के बाद भारत के अंदर ना कोई झोपड़पट्टी रहेगी, ना क्लॉथ हाउस रहेगा, ना कोई गरीब पानी के टपकते हुए घर में ना सोएगा। ठंडी के लिए रोज में 100-100 लोग मर रहे हैं, 400 लोग मर रहे हैं। भारत की सरकार एक एक खर्च किचन का जो बजट में बताई है, एक महीने के किचन का खर्च जो है 12 करोड़, 14 करोड़, 15 करोड़, एक कंट्री को फिरने का खर्च 200 करोड़, 300 करोड़, 400 करोड़, यहां गरीब कंबल के बिना मर रहे हैं। हमें बड़े बड़े प्रोजेक्ट नहीं चाहिए, हमको दूसरे कंट्री को नहीं बल्कि अपने भारत को डेवलप करना है। तो मेरे भाइयों और मेरे बहनों, मैं यही कहना चाहूंगी कि हमको चाहिए, आप सब मिल जाएंगे तो यह ख्वाब बहुत जल्द पूरा होगा। आप सब मुझे साथ देंगे, आप सब खड़े हो जाएंगे, बहुत जल्द जो है भारत को हम बहुत भारत के अंदर हम एक रोशनी ला सकते हैं। हर गरीब मुस्कुरा कर जी सके, हर गरीब जो है कर्जे से आजाद हो सके, बल्कि 16 लाख करोड़, 20 लाख करोड़ लेके बाहर मुल्कों को लोग भाग जाते ही उनको कोई नहीं पकड़ता। किसान 50,000 कर्जा ले लिया, उसके घर पे रोज छापा मारते हैं कि वो 50,000 जल्दी से पे कर। तो हमको चाहिए कि उसकी उसी के लिए अभी एफडीआई भी ला रहे हैं। क्यों ला रहे हैं? ताकि तुम्हारे जो पैसे होंगे बैंक में, वो मांगने का अधिकार तुमसे छीन लिया जाए। क्योंकि पैसे अगर बैंक में रहेंगे तो तुम 1 लाख से 10 लाख रहेंगे, तो 1 लाख से ज्यादा का डिमांड तुम नहीं कर सकते। ऐसे चीजें लाकर फिर मालदार मालदार बन जाएंगे, गरीब गरीब ही बनते रह जाएंगे।
अगर आप चाहते हैं कि गरीबों का साथ दें, आप चाहते हैं कि इंसाफ का साथ दें, आप चाहते हैं कि भारत से जो है कम्युनल को मिटाएं, आप चाहते हैं भारत को पीस बनाना है, आप चाहते हैं भारत का हर बंदा भाई भाई बनकर मुस्कुराता हुआ गले मिलकर जिंदगी गुजारना चाहते हैं, तो आप एमईपी का साथ दें। जब वक्त आएगा साथ देने का, तो डायमंड को, हीरे को तुम याद रखें, 224 कॉन्स्टिट्यूशन में इलेक्शन के लिए इंशाअल्लाह खड़ेंगे। उम्मीद है, अल्लाह की जात से उम्मीद है, आप सबके तरफ से मुझे उम्मीद है कि मिनिमम से मिनिमम 150 सीट, मैक्सिमम से मैक्सिमम कितना भी आए मैं लाने की कोशिश करूंगी इंशाअल्लाह इंशाअल्लाह। शुक्रिया मेरी हिम्मत अफजाई करने के लिए, और मैं इसके साथ अपनी बात को ख़त्म करती हूँ। जय हिंद, जय कर्नाटका।